सदानंद रावराणे यांना आणि त्यांची सर्व मान्यवरांना विनंती करतो, सरस्वतीचं पूजन करून कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. शिक्षक नेते शरद नारकर सर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त सुमित्रा मंगल कार्यालय येथे जमलेलो आहोत. व्यासपीठावरील मान्यवरांचे शब्द सुंदर स्वागत झालेलं आहे. आज शरद नारकर सर यांच्या कुटुंबाला मी गेली 24 वर्ष या वैभवमध्ये ओळखत आहे. शरद नारकर सर यांच्याविषयी सांगावं तेवढं थोडंच आहे. हस्त खेळतं विनोदी व्यक्तिमत्व म्हणजे शरद नारकर सर. एखाद्या अनोख्या व्यक्तीला बोलतं करण्यासाठी, त्याला आपलंसं करण्यासाठी कला जी अंगी असावी लागते ती कुणाची अंगी असेल तर ती शरद नारकर सरांच्या. एखाद्याचं अडलेलं काम असेल, एखाद्या अधिकाऱ्याकडे कामासाठी ऑफिस मध्ये भेटायचं असेल, त्यांच्याकडून न होणारं काम करून घ्यायचं असेल तर ते शरद नारकर सरांनीच करावं, काम झालं म्हणूनच समजावं. व्यक्तिमत्व प्रत्येक व्यक्तीला मिळत नाही आणि म्हणून आज या ठिकाणी जमलेले सगळे लोक जे आहेत ते शरद नारकर सर यांच्यावर प्रेम करण्यासाठी, शरद नारकर सरांच्या बद्दल आस्था असलेले लोक या ठिकाणी जमलेले आहेत. अचानक एखाद्याला कोणताही प्रसंग आला तर त्याला तात्काळ हातातले काम, नोकरी, सगळी कारणं त्या क्षणाला विसरून त्याला धीर देऊन त्या प्रसंगातून बाहेर पडेपर्यंत काय करायचं काय नाही हे शरद नारकर सर यांनीच ते काम करावं. गप बसावं, अरे काम होत नाही म्हणजे काय, आणि मी असताना चला बघूया कसं काम होत नाही, हे सरांचं जवळजवळ वैभवतल्या तमाम नागरिकांना माहीत असलेले एक फेमस बात आहे. जो विश्वास, जो आत्मविश्वास अधिकाऱ्यांच्या समोर बोलताना देखील मनात काही नसल्यामुळे प्रांजळपणे हे शब्द वापरले की अधिकारी देखील आपलासा होतो आणि अशा पद्धतीने कसं काम होत नाही असताना हे त्यांचे नेहमीचे शब्द सर्व तालुक्याला परिचित आहे. आणि म्हणूनच राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, या सर्व क्षेत्रातील लोक आज या ठिकाणी या सभागृहात उपस्थित आहेत. त्यांच्या कार्यात त्यांच्या सौचा वाटा देखील मोठा आहे हे विसरून चालणार नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो की कोणताही व्यक्ती जर बाहेर शिक्षण नेता होत असेल किंवा सामाजिक नेता होत असेल, राजकीय नेता होत असेल तर घरातल्या व्यक्तीने तशी साथ द्यावी लागते आणि ते काम वहिनींनी वेळोवेळी केलेलं आहे. म्हणून वहिनीसाठी सुद्धा जोरदार एकदा आपण या ठिकाणी करावं. कारण घरातील करता पुरुष कुठल्याही कामाला बाहेर सोडायचं, घरातली कामं स्वतःच्या जबाबदारी घ्यायची, ही सगळी कामं ज्यावेळी ती स्त्री करत असते त्यावेळीच तो पुरुष समाजामध्ये मोठा होत असतो. आणि म्हणून प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. तो अशा पद्धतीनं सरांच्या पाठीमागं नारकर वहिनीचा जो हात आहे त्यामुळे लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांमध्ये अगदी लोकप्रिय आहे. आणि म्हणून सरांच्या या आजच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात आणि तो कार्यक्रम आपण सर्वजण संपन्न करणार आहोत. सर्वात महत्वाचं म्हणजे भिवावडा या गावी जन्मलेले याच मातीतले शरद नारकर सर उद्या 30 सप्टेंबर रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पुढील आयुष्यासाठी भरभराट मिळू दे, दीर्घायुष्य लाभू दे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आनंदीबाई रावराणे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे कार्याध्यक्ष आमचे बंधू सदानंद रावराणे, आजच्या सत्कार मूर्ती श्री शरद नारकर आणि त्यांच्या सौभाग्यवती नारकरताई, सर्व सन्माननीय व्यासपीठ,
उपस्थित सर्व शरद नारकर यांचे हितचिंतक बांधवांनो आणि भगिनींनो, सत्कार म्हटल्यानंतर सत्कार या शब्दातच त्याचा अर्थ आहे त्यांनी केलेल्या सत्कार्याचा सत्कार। आतापर्यंत त्यांनी जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यादान करून सत्कार्य केलं आणि सेवानिवृत्त जवळजवळ 37 वर्षांची सेवा दिल्यानंतर होत आहेत। आपण इंग्लिश मध्ये रिटायर्ड म्हणतो, परंतु ते रिटायर्ड झाले तरी टायर्ड झाले असे दिसत नाहीये, कारण त्यांचं एकंदरीत राहणीमान पाहिलं तर अजूनही ते 50च्या आतच आहेत असं वाटतं। आणि म्हणून या सेवानिवृत्तीनंतर आता त्यांची खऱ्या अर्थाने दुसरी इनिंग चालू होणार आहे। मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सामाजिक क्षेत्रात सुद्धा, राजकीय क्षेत्रात सुद्धा त्यांचा चांगला दबदबा आहे, सरकार दरबारी सुद्धा त्यांचं चांगलं वजन आहे। तर मी त्यांना विनंती करेन की आपण आता विद्यादानाच्या नंतर समाजाला आपला वेळ द्यावा, आपल्या सौभाग्यवतीने आपल्याला आतापर्यंत सांभाळून घेतलं त्यांना वेळ द्यावा, आपली प्रकृती सांभाळावी आणि अशाच पद्धतीने पुनश्च एकदा आपले सत्कार घडतील कसे सामाजिक कार्य करत असतोय याकडे लक्ष द्यावं। मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने आपल्याला या सेवानिवृत्तीच्या बद्दल आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो। शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि श्री सदानंद रावरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं। सर्वांना नमस्कार। व्यासपीठावर शरद गुरुजी, पूर्वीचं नाव गुरुजी, शरद गुरुजी आणि त्यांची मिसेस, त्याचप्रमाणे वयोवृद्ध देसाई सर आणि सर्व व्यासपीठ आणि आपण सर्व, खरं तर शरद नारकरांबद्दल काय बोलायचं असा प्रश्न आहे। त्यांनी जवळजवळ 38 वर्ष जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्ञानार्जनाचं काम केलेलं आहे। आणि मगाशी निवेदन करणारे सांगत होते की कुठल्याही माणसाला आपलंसं कसं करायचं, लहानाबरोबर लहान, मोठ्यांबरोबर मोठं, वृद्धांबरोबर वृद्ध कसं व्हायचं हे शरद नारकरांकडून शिकलं पाहिजे। शरद नारकर आणि आमची जवळजवळ 30-35 वर्षाची ओळख आहे। वैभववाडी तालुक्यात ते शिक्षक म्हणून काम करत होते, आमच्या जयेंद्ररावांचे खास मित्र। त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबातलं अगदी छोट्यातलं छोटं मूल सुद्धा 5 वर्षाचं चायवाले काका म्हणून ओळखतात असं आहे। आणि ही ओळख सांगते वेळी असा आनंद होतो की आमच्या कुटुंबात हा प्रिय माणूस आहे, म्हणजे कुठल्याही कामामध्ये कुठल्याही प्रसंगामध्ये हिराने उभा राहणारा असा आमचा मित्र। त्याचप्रमाणे शरद नारकर नुसते शिक्षक नाही, सामाजिक कार्यकर्ते चांगले आहेत। मला वाटतं पतपेढीचे पण डायरेक्टर होते आणि अर्जुनराव राणे विद्यालयात ते आता संचालक आहेत। अशा विविध रंगी हा अष्टपैलू व्यक्ती आणि मुळात नाव शरद आहे। शरद पवारांचे काही गुण आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे हा माणूस सगळ्यांचा प्रिय आहे। कारण मी जवळजवळ 30 वर्ष त्यांना बघतोय, कधी कुठं कोणाबरोबर असायचं, कोणावर रागवायचं, रागवणं विषय नाही त्यांचा, पण आपलंसं करणं आणि काम कसं करून घ्यायचं ही चांगली खूबी त्यांच्याकडे आहे। शरद नारकरांच्या भावी आयुष्यात ते चांगलं काम करतील। मगाशी आमच्या मित्रांनी विजयरावांनी सांगितलं की ते आतापर्यंत कुटुंबाला कमी वेळ दिलेला आहे, तो कुटुंबाला वेळ देतील, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतील, कुटुंबाची काळजी घेतील आणि आपल्या ज्ञानाचा आपल्या तालुक्यातील समाजाला किंवा आपल्या तालुक्यातील सर्व नागरिकांना ते आपलंसं करतील, त्यांच्या वेळेकाळेला उभे राहतील। आणि म्हणून मी परमेश्वराकडे अशी विनंती करतो की त्यांचं दीर्घ आयुष्य आणि भरभराटी जावो।
नमस्कार. राष्ट्रकावी सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व जमलेले बंधू मित्र परिवार सर्वांना अभिवादन करतो. शरद नारकर गुरुजी आणि माझे वडील म्हणजे पहिल्यापासून मित्र होते. त्यांनी खूप एकत्रितपणे काम केलेली आहे आणि त्यांच्याबद्दल मी माझ्या वडिलांकडून पण त्यावेळी ऐकून होतो. त्यांचं संघटना कौशल्य किंवा त्यांचं मैत्री आहे, त्यांचे आवेगाने बोलण्याची पद्धत असते किंवा माणसाला अभ्यास करण्याची पद्धत असते, त्याबद्दल मी ऐकून होतो. त्यानंतर आमचा संपर्क काही वर्षांपूर्वी आला होती आणि त्यांना आणखी जवळून बघण्याची संधी मिळाली. त्यांनी आतापर्यंत बरीच वर्ष म्हणजे 38 वर्ष जवळपास ज्ञानदानाचं कार्य केलेलं आहे आणि सर्व म्हणजे पंचक्रोशीमध्ये त्यांचं नाव आहे. तसंच समाजकार्याची देखील त्यांना खूप आवड आहे आणि यामध्ये ते स्वतः म्हणजे खूप झोकून देतात आणि त्यामध्ये खूप बिझी राहतात. आणि आता काही काळ त्यांचा म्हणजे निवृत्त झाल्यानंतर त्यांना आपल्या स्वतःसाठी वेळ मिळणार आहे थोडासा आणि त्याच्यानंतर त्यांची आवडीचा भाग म्हणजे समाजकार्याची करण्याची आवड आहे ती पण त्यांना जोपासता येईल. त्याचबरोबर त्यांनी आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्यावं, तसंच स्वतःची तब्येत सांभाळावी आणि निवृत्त लाईफ जे आहे ते व्यवस्थितपणे एन्जॉय करावं आणि देवाच्या कृपेने त्यांना शतायुषी त्यांनी व्हावं एवढे मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि कणकवली कॉलेजचे माझे रिटायर ग्रंथपाल नारकर गुरुजींना शुभेच्छा देते. आजचे सरकारवरती शरदजी नारकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर सगळ्यांची नाव मला येत नाही. त्यांचे पुतळे सुनीलजी नारकर, सर्व स्तरातून आलेले ज्येष्ठ माता भगिनी आणि हा ज्यांनी माहोल घडवून आणला, इंद्राला सुद्धा जिंकून ज्यांचं नाव जयेंद्र आहे, या खोऱ्यातले वाघ म्हणेन मी. माझे आश्रयदाते प्रेरणास्थान जयेंद्रजी रावराणे, उपस्थित सर्व शिक्षक, अन्य सगळे समाजातून आलेले माझे बांधव आणि भगिनी. शरदजी नारकर हे नुसते शिक्षक नसून सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा त्यांचा चांगल्यापैकी ठसा आहे. खरं म्हणजे शिक्षक, इंजिनियर आणि डॉक्टर या समाजातले 3 घटक असे आहेत की शिक्षक आपला ज्ञानदानाचं काम करतो, वकील आपल्याला इज्जत देतो आणि इंजिनियर प्लॅन देतो. म्हणून हे 3 घटक असे आहेत. डॉक्टर आपलं जीवन देतो आणि म्हणून मी शिक्षक, डॉक्टर आणि वकील या 3 क्षेत्रातील लोकांना मानेन. तिथे सामाजिक सेवा करत असताना सुद्धा अतिशय मोलाचं काम करताय. त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांचा आधार घेऊन मोठे झालेले सुनीलजी नारकर हे सुद्धा त्यांचं नाव विसरत नाहीये. सुनील नारकर असो, अन्य आमच्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता असो, समाजातला एक घटक असो, त्याला एक प्रेरणा देऊन पुढे नेण्याचं काम शरद नारकर तुम्ही करताय. असेच तुमचे यापुढे सुद्धा जे तुम्ही विद्यार्थी घडवला, राजकीय क्षेत्रात ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नाव कमावलं, यामागे तुमचं मोलाचं मार्गदर्शन आहे. आणि म्हणून मी म्हणेन की या ठिकाणी सर्व तुम्ही आलेले त्यांचे हितचिंतक, त्यांच्या प्रेमापोटी आलात, त्यांना भरभरून शुभेच्छा देण्यासाठी आलात. मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आणि यापुढे गुरुजी तुम्ही आता शिक्षण क्षेत्रात चांगलं काम केला. मला वाटतं तुम्ही राजकीय क्षेत्रात जाणारच आहात. त्याच्या मागे
रावराणे साहेब तुमचे आहेतच आणि ते तुम्हाला असे रिकामे ठेवणार नाही, परंतु ते काम करत असताना सामाजिक काम सुद्धा त्याच जोमाने करावं आणि राजकीय क्षेत्रात चांगला ठसा तुम्ही उमटवा आणि एखाद्या नेतेपदी तुम्ही जाल अशी मी सद्गुरू बालचंद्र चरणी प्रार्थना करतो. तुमच्या कुटुंबाला तुम्ही वेळ द्या आणि तो देश आलात तशा प्रकारे द्या. नातेवाईक सांभाळला तसेच नातेवाईक सांभाळा. आता हा जो सगळा माहोल घडला तो वचनोक्ती असावी रसाळ, कधी न कोणाला त्याचा विटाळ, अशा तऱ्हेचे आपले बोल असल्यामुळे हे सगळे रावराणे या ठिकाणी जमलेले आहेत, मान्यवर जमलेले आहेत, विविध क्षेत्रातले डॉक्टर, इंजिनियर, वकील, जज सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही आयुष्य जगताना कुठल्याही तऱ्हेची फिकीर केलेली नाही ती याही पुढे करू नये, कारण तुमचं सामाजिक कामाबरोबर तुम्हाला जी ऊर्जा मिळते त्यामुळे तुम्हाला आजारपण कुठलं येणार नाही अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तुम्हाला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशा तऱ्हेची सरांना इथे उभं राहून फक्त शुभेच्छा देऊ इच्छितो की निवृत्तीनंतर त्यांना जी आता समोरची लाईफ मिळणार आहे ती फारच म्हणजे वेळ मिळणार त्यांना इथे. तो वेळ त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांच्या सामाजिक कार्यकरिता त्यांनी वापर करावा. तसेच घरी त्यांनी आपल्या फॅमिलीला वेळ द्यावा आणि आपल्या मित्रपरिवार सगळ्यांशी त्यांनी हा वेळ त्यांना द्यावा अशीच त्यांना विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपतो. मान्यवर आणि आज आपण इथे तरी मी त्यांना माझ्यातर्फे पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपतो. सर्वप्रथम मी माझं ग्रामदैवत गावोरवणार त्यांना नतमस्तक होतो. त्यानंतर बालपणी त्यांनी अपार कष्ट करून मला लहानाचं मोठं केलं त्या माझ्या मातृत्व माता पित्यांना वंदन करून या जगात यशस्वीरित्या जगण्यासाठी मला मोलाचं असं चांगलं शिक्षण ज्या संस्थेने दिलं त्या रयत शिक्षण संस्थेचे आभार मानून त्या संस्थेच्या माध्यमातून ज्या शिक्षकांनी 100 कोस दूर येऊन या अशा दुर्गम भागात आम्हाला शिक्षणाची ज्ञानगंगा दिली त्या गुरुजनांचे आभार मानून व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सत्कारमूर्ती शरद आणि उपस्थित शरदचे आपतेष्टानी मंडळी, मान्यवर हो, मी काय मोठा नेता वगैरे नाही आहे, मला भाषण करण्याची सवय नाही आहे. इथे उपस्थित असलेले सर्वजण जवळजवळ बहुतांश लोक हे शिक्षकी पेशातील आहेत, काही जण राजकारणी आहेत आणि त्यांना अशा सभांना संबोधित करण्याचा अनुभव असतो. मी आज प्रथमच हा माईक हातात घेऊन उभा राहून बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आताच मला घाम फुटत आहे, काय बोलू काय नको. तरी पण मी पहिल्यांदा तुमची क्षमा मागतो की जर माझ्याकडून बोलताना तत्वबोल झालं तर मला माफ करावं. मान्यवर हो, शरदला मी काय साहेब किंवा गुरुजी संबोधणार नाही, त्याला मुळीच मी साहेब वगैरे म्हणणार नाही, कारण शरद हा माझा सख्खा गावचा सख्खा शेजारी आहे, त्याबरोबर गावचा माझा बालमित्र पण आहे. बालपणी आम्ही आमच्या गावच्या काजळकोंडीत दिगंबर अवस्थेत ऐतिहासिक अशा पोहळेलो आहोत. गुरं राखली, ढोरं एकत्र राखलेली आहेत, काकड्या चोरलेल्या आहेत, लोकांचे चिमूड पण चोरलेले आहेत आणि
त्याच्यानंतर किंवा तुंबून लोकांचे मासे चोरून तेही आम्ही रानात मस्त भाजून खाल्लेले आहेत, अशा आमच्या आठवणी आहेत. थोडं मी शालेय जीवनामध्ये शरदच्या बोलतो. शरदचे वडील हे कोल्हापूर जिल्ह्यात शिक्षण अधिकारी होते, त्यामुळे शरदचं थोडं शिक्षण, मला वाटतं पहिलं शिक्षण शरदचं कोल्हापूरमध्ये कुठेतरी शहरा ठिकाणी झालं होतं. शरदा आमच्या गावात मला वाटतं 8वी पासून, माझी माहिती बरोबर असेल तर मला वाटतं 8वी मधून शरद आमच्या गावात आमच्या हायस्कूलमध्ये शिकायला आला. शरद राहणं पहिल्यापासून टापटीप होतं. शरद असा एकदम उमदा होता आहेच. आम्हाला वाटतं शरद शहरातून आलेला आहे, चांगला हुशार असेल. आमच्या शिक्षकांना वाटत होतं की शरद हा एका मोठ्या अधिकाऱ्यांचा मुलगा आहे, त्यामुळे त्याच्याकडे शरदकडे ते शिक्षक पण जास्त लक्ष देत असत. काही काळात समजलं की शरदचं शालेय शिक्षणात जास्त लक्ष नव्हतं, तो अभ्यासात जेमतेमच होता. कमी मला सांगत नाही, पण आमच्या लहानपणीच्या आठवणी सांगतोय. त्या शाळेमध्ये त्याला शाळेत जास्त अभ्यासात जास्त रस नव्हता. कोणताही अभ्यास असो, कोणतेही प्रश्न विचारला असो, शरदला उत्तर देताना कठीण जायचं आणि त्याचा हात नेहमी छडीचा मार खाण्यासाठी सदैव पुढे असायचा. इंग्लिशचा तास तर त्यासाठी एकदम कठीणच असायचा. आमच्या त्या लोकांचे जाधव सर होते, चांगल्या प्रकारे इंग्लिश शिकवायचे, पण इंग्लिश शरदला काय त्याला जमायचं नाही. शरदचा जेव्हा नंबर यायचा त्या शरदला वैताग होते, अरे काय रे कात्या, एवढ्या चांगल्या अधिकाऱ्याच्या पोटी जन्म येऊन असा कसा, तुला काही कसं येत नाही. शरदचा हात कायम छडी खाण्यासाठी उभा आहे. एकच छडी मारत नसत, ते 3-4 छड्या मारत असत लागोपाठ. पण शरदचा हात केव्हा, शरद शिक्षा तिथून बाजूला गेल्याशिवाय शरदचा हात कधी खाली होत नसेल, असा हा शरद होता. त्यावेळेला आम्ही आमच्या आई वडिलांनी जेवढा SSC बोर्डासाठी प्रयत्न करून घेतले नसतील, तेवढे आमच्या गुरुजनांनी आमच्यावर प्रयत्न करून घेतलेले आहेत. शाळा संपल्यानंतर संध्याकाळी 5च्या नंतर आम्हाला जादा तासिकेसाठी शाळेत बोलवलं जायचं. शाळा 5 वाजता सुटायची. पुन्हा बिचारे शिक्षक 7 वाजता आम्हाला जादा तासिका घेण्यासाठी बोलवायचे. ते सगळं विनामूल्य चालायचं आणि 7 ते 9 या वेळेत ते जादा तासिका घ्यायचे. आणि डिसेंबर नंतर आमची झोपण्याची वर्गणी घेऊन सुद्धा आम्ही शाळेत झोपायला जात होतो. शाळेत अभ्यास करताना शरदचं मात्र अभ्यासात लक्ष नसायचं. शरद हा काहीतरी नाच गाणी करून करमणूक करायचा. शरदचं गाणं असायचं, तुझ्या उत्सवाला लागेल कोला, किंवा थोडं सांभाळ तुझ्या लागायला, अशी गाणं म्हणून शरद आमची करमणूक करायचा. आम्ही शरद सर तू अभ्यास का करत नाहीस? शरद म्हणला आम्ही तर नापास होणार आहे, कशाला अभ्यास करू? तर अभ्यास करून नापास होण्यापेक्षा न अभ्यास करता नापास झालेलं बरं. त्यामुळे शरद सांगायचा की मला अभ्यास करून मोठा साहेब वगैरे बनायचं नाहीये. मी अण्णांना सांगणार की मला एक मोठा अशोक लेलँडचा ट्रक घेऊन द्या, मी ट्रक ड्रायव्हर बनून वाहतूक करेन आणि माझं पोट भरेन, असं शरदचं त्यावेळेस सांगण्याचं. शरद मोठं चालत असेल तर मला मागे नंतर खोटं बोलतोय म्हणून असा हा शरदचं अक्षर मात्र एकदम सुंदर होतं. तर क्षमा मागतो आयोजकांचे, 2 मिनिट जास्त घेतो. शरदचं अक्षर एकदम वळणदार होतं, सुंदर अक्षर होतं. आणि बोर्डाच्या परीक्षेत ज्या शिक्षकाने शरदचा पेपर टाकला असेल, मला वाटतं त्या शिक्षकाचं अक्षर एकदम गबाळ असावं, अक्षर त्याचं खराब असावं. त्या शरदच्या अक्षराच्या प्रेमात पडून त्याने शरद ती काय लिहिलं हे न बघता बरोबर मार्क देत गेला. आणि आमचा शरद आमच्या बरोबर पहिल्या प्रयत्नात SSC पास झाला. आणि शरदचं त्यापासून शरदचा टर्निंग पॉईंट मिळाला. आणि शरद नंतर DEDचं शिक्षण घेऊन DED, BEd, MA करून तो आज उच्च पदावरून आज सेवानिवृत्त होत आहे. आम्ही मात्र कटांगळे का जास्त 12वी पर्यंत शिक्षण केलं, कारण कमवा आणि शिका या आमची परिस्थितीमुळे आम्ही कमवाने शिकत होतो. मुंबईत जाऊन आम्ही 8 रुपयाची नोकरी करून मी रात्र शाळेत शिकत होतो. तरी असो शरद हा भाग्यवान आहे. शरद असं भाग्यवान आहे की मला वाटतं शरद ज्या शाळेत
सुरुवात केली शिक्षण नागावडे गावात आणि त्याच गावातून तो शिक्षकी पेशातून निवृत्त होत आहे. एवढं मोठं भाग्य आणि दुसऱ्या कोणाला नसावं असं मला वाटतं. शरदला मी काय शुभेच्छा देऊ. शरद तर नेहमी सगळ्यांना सेवेसाठी तत्पर असतो. शाळेच्या ठिकाणी छडीचा हात पुढे असणारा शरद आज मात्र सगळ्यांच्या मदतीसाठी तोच हात तो पुढे करून आज सगळ्यांना मदत करत असतो. हे शरदचं मोठेपणा सांगायला मला विकल्पना वाटणार नाही. शरदने काय शुभेच्छा देऊ. शरदला एवढ्या शुभेच्छा देतो की शरदला फक्त निरोग्याचं चांगलं दीर्घायुष्य दे त्या शुभेच्छा देऊ. मी माझे 2 शब्द संपवतो आणि आयोजकांनी मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. श्री प्रवीण महापडकर यांना विनंती करतो की त्यांनी नागर गुरुजींना एसटी बँक मॅनेजर कणकवली यांना विनंती करतो की त्यांनी गुरुजींना शुभेच्छा द्यायच्या. कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती शरदजी आणि सन्माननीय व्यासपीठ आणि आपल्या सर्व उपस्थित लहान थोर मंडळींच्या समोर हा कार्यक्रम आपला साकार या ठिकाणी बोर्डावर दिलेलं आहे आरोग्य या त्याच्यामुळे सगळ्यांचेच यार आहेत ते. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्यांच्याकडनं बऱ्याचशा अपेक्षा याच्यानंतर पण आहेत रिटायर झाल्यानंतर. 37 वर्ष सेवा म्हणजे का हा छोटा मोठा कालखंड नसतो आणि 37 वर्षामध्ये बरेचसे त्यांनी विद्यार्थी घडवलेले आहेत आणि ह्या घडवलेल्या विद्यार्थ्यांमध्ये बरेच लोक ऑफिसर पण झाले असतील. ते आता ह्या ठिकाणी भेटले असतील पण त्यांचे 2-3 ठिकाणी सत्कार झाले. त्या ठिकाणी म्हणून जसं समजून आलं की बरेचसे लोक त्यांना भेटतात की त्यांना फोन करता येतो. म्हणजे ह्या 37-38 वर्षाच्या सेवेमध्ये त्यांचा जो कालावधी आहे तो सत्कारणी लागला असं आपण म्हणू. आणि आपल्याला जास्त वेळ नसल्यामुळे बरेच मान्यवर बोलणारे आहेत त्याच्यामुळे मी जास्त त्यांचा वेळ घेणार नाही आहे. तर मी संपूर्ण महापडकर कुटुंबातर्फे आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवारातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे मी 2 शब्द संपवतो. जय हिंद. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आजचे सत्कार मूर्ती शरद नारकर गुरुजी आणि सर्व शरद नारकर गुरुजीचे आपण सर्व प्रेमी आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होऊन मी आज शुभेच्छा देण्यासाठी इथे आले. खरं तर एक रक्ताच्या नात्यापलीकडे एक नातं असतं त्या नात्याला कधीच नाव नसतं आणि असं नातं असतं की त्या नात्याला आपण कुठल्या किमतीत वापरत नसतो किंवा कुठल्या द्रव्यात वापरत नसतो. आज असं माझं नातं शरद गुरुजींचे बंधू अशोक नारकरजी यांचं जे माझं नातं आहे ते मी कधी रक्ताच्या नात्यात त्यांना गिनती करू शकत नाही आणि त्यांचे दादा हे माझे दादा आहेत म्हणून मी आजपर्यंत इथे आता इथे बोलले. खरं तर अशी नाती असे ऋणानुबंध निसर्गाने जोडावेत की ते कधी संपुष्टात कधी नाही यावे. आज मी छोट्याशा माझ्या या 2 शब्दात मी त्यांना एक शुभेच्छा देतो आणि एक विद्यार्थी म्हणून देतो, एक भाऊ म्हणून देतो आणि एक त्यांचा एक प्रेमी म्हणून देतो. गुरुजी तुम्ही विद्येचे मंदिर केले कित्येक जणांचे जीवन साकार. तुमचे अनुयायी अगणित, तुम्ही सर्वांच्या प्रेमाचे प्रतीक. असो कृपादृष्टी तुमची तुमच्या विद्यार्थ्यांवर सार्थक हो त्यांचे जीवन. आजचे तुम्ही सत्कार मूर्ती झाले आमच्या दुःख अपार. लाभावे गुरुजी तुमचे आशीर्वादाचे प्रेम सार्थ हो तुमचे पुढील जीवन. एकच प्रार्थना विद्येचे दैवत विघ्नहर्त्या आणि सरस्वती मातेकडे पुढील आयुष्य व्हावे तुमचे सुख समृद्धीकडे. धन्यवाद. आपणा सर्वांनी मला या 2 शब्दात मला व्यक्त करण्यात दिले त्याबद्दल धन्यवाद.
यानंतर आदरणीय ॲडव्होकेट मटकर साहेब या ठिकाणी शुभेच्छा देतात. उपस्थित सर्व शरद पूर्वीचे चाहते प्रेमी पत्रकार बंधू, खरं तर अशोक सरांबरोबर माझा तसा परिचय नाही, पण त्यांचे बंधू अशोकजी नारकरे माझे जिवलग मित्र, त्यांनी मला का फोन करून सांगितलं की मटकर सर तुम्ही आलं पाहिजे, मी तुम्हाला गाडी पाठवतो. म्हटलं संडे आहे, थोडा काम आहे, पण नाही पाठवतो गाडी. मग आता नाईलाज झाला माझा आणि त्यांनी खरोखरच गाडी पाठवली आणि त्या गाडीतून मी आलो. आणि त्यामुळे या व्यासपीठावर आणि तुम्हाला या कार्यक्रमाला मला संधी दिली त्याबद्दल मी नागरिक गुरुजींचं आभार मानतो. खरं म्हटलं तर ही उपस्थिती पाहून त्यांच्या कार्याची आपल्याला महत्त्व दिसून येते. कारण मी सुद्धा एक सरकारी नोकर होतो आणि रिटायर झाल्यानंतर जे अनुभव आहेत तेच आता गेली 37 वर्ष सरांनी नोकरी केली. शिक्षक पेशा म्हणजे मुलं घडवली आणि सोशल पण काम केले सरांनी. आणि त्यामुळे ज्या आपलं रिटायरमेंट सरांना नाही म्हटलं तरी एक जे 37 वर्ष शिक्षकाबरोबर आणि मुलांबरोबर जे सहजीवन आणि जे आपण काम केले त्यामुळे ते चेंज पडणार नाही आहे. पण नोकरी म्हटल्यानंतर जसं आपण नोकरी लागल्यावर एक भाग आहे तसाच सेवानिवृत्ती पण एक भाग आहे आणि तो प्रत्येकाला स्वीकारावा लागतो. आणि जी आपण एवढी 37 वर्ष नोकरी करून चांगल्या कालावधीतून चांगल्या दिमागाने आपण निवृत्त होतोय ही एक जमेची गोष्ट आहे. आणि या उपस्थितीतून दिसतंय तुम्ही केलेलं काम हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे मला तुमच्या आयुष्यात पुरोहित आयुष्यात तुम्हाला चांगलं आरोग्य मिळू दे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होऊन तुमच्या सहचारणीनं जसं तुम्हाला आजपर्यंत सहभाग दिला तसंच यापुढेही तिचा तुम्हाला सहभाग राहू दे आणि त्यांच्या मॅडमांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या तुम्ही या जास्त त्यांना सहभाग देऊन पूर्ण कराव्यात अशी या निमित्ताने तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. आणि या उपस्थितीतून एकच चढव म्हणतो या तुमच्या उपस्थितीवर की त्याच्यावरून या उपस्थितीत तुम्हाला आपल्याला ते हे होईल. हर किसी को नहीं मिलता या प्यार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता या प्यार जिंदगी में, जिनको नहीं ये बहार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता या प्यार जिंदगी में. थँक्यू. हरी तुम्हाला तुमची साक्षी धन्यवाद. माझ्या कुटुंबियांच्या आणि सर्वांतर्फे तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. थँक्यू सर. आदरणीय शरदजी नारकर म्हणजे आमचे भाऊजी यांचा आता या 37 वर्षानंतर जी काही सेवा केली त्या सेवेनंतर सेवानिवृत्तीचा सत्कार या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय या तालुक्यात नव्हे या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय जयेंद्रजी रावणे साहेब. सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहत असलो तरी अत्यंत गोरगरिबांना मदत करणारे आमचे मित्र आदरणीय सुनीलजी नारकर उपस्थितांपैकी कोणाचं नाव माहीत नाही परंतु सर्वच आमच्या शरद भाऊजींचे मित्रपरिवार राधापुरातून आलेले शिक्षकांचं नेतृत्व करत असे आमचे आदरणीय पटवर्धन सर या वैभवडी तालुक्यात त्यांना आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाले ते माझे भाऊजी आदरणीय प्रकाशजी नारकर सर, माझ्यासोबत आलेला आमचा युवा सेनेचा विभाग प्रमुख आदरणीय आमचा मयूर, आमचं सहकुटुंब, त्याचबरोबर शरद भाऊजींचा ज्यांनी 37 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने जे काही कमावलं असेल
तर संपत्तीपेक्षा जी सिंपल आहे ते आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसून येते. ते सर्वच आदरणीय शिक्षक वृंद आणि माता भगिनींना. भाऊजी असं म्हणतात की आपण माणूस जन्माला आला आणि काय करून गेला हे त्याच्या कर्तृत्वाने दिसतं आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा तुमचा सेवानिवृत्त हा सत्कार समारंभ. कारण आम्ही अनेक राजकीय कार्यक्रमाला जातो, सभागृहाच्या समोरच्या खुर्च्या काढाव्या लागतात, पण मी मगापासून बघतोय की तुम्हाला खुर्च्या आणाव्या लागतात. ही भाऊजी तुम्ही खऱ्या अर्थाने त्या सेवेमध्ये कमवलेली संपत्ती आहे. फार काय बोलत नाही, कारण मगाशीच सूत्रसंचालन करणाऱ्यांनी विनंती केली आहे की 2 मिनिटात आपलं मनोगत आटवायचं आहे. आणि खरं आहे, ज्यांनी तिने आपलं मनोगत जे काय व्यक्त करायचं ते 2 मिनिटात आवरलं पाहिजे. कारण या ठिकाणी सर्व शिक्षक वृंद माझ्यामध्ये सर्व बसलेले आहेत आणि त्यांच्या बोलण्यामध्ये मात्र कोण हात धरू शकत नाही. त्यामुळे फार काय नाही बोलतो. मी सभापती असताना एक 2-4 गोष्टी भावनेच्या आमच्या थोड्याशा टिपल्या. समाज कल्याणचं कुठलंही तरी काम आलं आणि कोणताही शिक्षकाला दात पडताळीचा विषय असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल तर आमच्या शरद पवारांची एवढी धडपड असायची की त्यांच्या सहकार्यांचं काम पूर्ण होतपर्यंत ते मात्र फोन केले ते गप्प बसायचे नाही. त्यांना पैसा कमवण्यापेक्षा माणसं कमवणे हे महत्त्वाचं त्यांनी आपल्या आयुष्यात असं रेखाटलेलं असावं. कारण काही लोक दुखावतात सुद्धा, असं नाही. काम करताना काही गोष्टी काही लोक दुखावली पण जातात, पण त्याहून अधिक लोक कशी आपल्या जवळ येतील, त्यांचं काम आपल्या माध्यमातून कसं जाईल हे त्यांनी या त्यांच्या 37 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या सर्वांना दाखवून दिलं असेल. भाऊजी मी फार काय बोलत नाही, परंतु आपण हा आजचा दिवस म्हणजे आपला आजचा दिवस आहे, उद्या आपण सेवा निवृत्त होत आहे. तुमच्यासाठी हा वाईट दिवस असेल, परंतु आमच्या ताईंसाठी तुमच्या कुटुंबियासाठी हा अत्यंत आनंदाचा दिवस असणार आहे. कारण 37 वर्षानंतर तुम्ही खऱ्या अर्थाने त्यांना वेळ देणार आहे. मला वाटत नाही तुम्ही तेवढा वेळ देईल, कारण साहेब भाऊ तुमच्या अंगात राजकारणाचे गुण आहेत मी बघतोय आणि भविष्यात जर तुम्ही या राजकारणामध्ये आलात तर नक्कीच चांगल्यापणे आपण बसू शकता. मी आई जनतापेला राजेश्वरी छत्रपतींना आपल्या गुळगातीला आणि या गावातील सर्व देवी देवतांना विनंती करेन की आमच्या शरद भाऊजींना अत्यंत चांगला आणि दीर्घ आयुष्य लाभो. त्यांचा यानंतरचा प्रवास अत्यंत सुखकर हो. त्यांच्या हातून अनेक काही अशा गोष्टी घडून चांगल्या पद्धतीच्या की लोक उपयोगीच्या गोष्टी आपल्याला घडो ही आपल्याला मी शुभेच्छा पर सत्कारासंबंधी आपल्याला विनंती करतो आणि सांगतो जय महाराष्ट्र. सेवामुक्ती सन्मान सोहळा याकडे संपन्न होतो. प्रथमतः हा सेवामुक्ती सन्मान सोहळा संपन्न करतात या वैभोडी तालुक्याचे माजी सभापती तथा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी वित्त बांधकाम सभापती आदरणीय जयंत रावजणी साहेब यांना मी मनापासून धन्यवाद देतो. अशा या अष्टपैलू भव्यांनी व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी आपण सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज व्यासपीठावर असणाऱ्या सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांची उपस्थिती बघितली तर प्रत्येक क्षेत्रात या ठिकाणी आहेत. वैभवडी तालुक्यातले सर्व सभापती या ठिकाणी आहेत, पंचायत समितीचे सर्व सभापती आहेत, रत्नागिरीवर आलेली मंडळी आहेत, न्यायाधीश मंडळी या ठिकाणी आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. सगळ्यांना नमस्कार करून मी नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व आणि आतापर्यंत आपल्यापर्यंत न पोचलेलं त्यांचं वक्तृत्व या कलाने सदाबार असलेले व्यक्तिमत्व शरदजी नारकर 37 वर्षाच्या या सेवेच्या कालावधीमध्ये त्यांनी शैक्षणिक गुणवत्तेसह शाळेला आदर्शवत करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून विविध संस्थांकडून वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांकडून आणि जिल्हा परिषदेचा उत्कृष्ट सन्मान करून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. हे त्यांच्या जीवनातलं सर्वात मोठं कौतुक आहे. एक सुसंस्कृत घरामध्ये ज्यांचा जन्म झाला, आज त्यांचे वडील हयात नाहीत, पण जर आज वडील हयात असतात तर निश्चितच त्यांना खूप मोठा आनंद झाला असता की शरद सारखा माझा मुलगा आज जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार झाला. केवळ वडिलांच्या इच्छेखातर
MA पर्यंत आणि BEd पर्यंत एज्युकेशन घेतलं असा हा आदर्शवत मुलगा म्हणून ज्याने आपल्यापुढे बिरादोरी लावलेली आहे. अशा व्यक्तीबद्दल आपण सगळेजण बोलतात, पण मला एक गोष्ट सांगायची की त्याने कोल्हापूर पासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या शाळांमध्ये काम केलेल्या त्या सर्व शाळा त्याने आदर्शवत केलेल्या आहेत. हा खूप मोठी चांगली गोष्ट आहे. त्यांच्या समवेत आलेला हा प्रत्येक माणूस त्यांच्या स्पर्शाने तो परिस झालेला आहे. त्यांच्यासोबत येणारा प्रत्येक माणूस मोठा झाला पाहिजे अशी फक्त इच्छाशक्ती असणारा शिक्षण क्षेत्रातला एकमेव माणूस म्हणजे शरदजी नारकर. तुम्हाला मी खूप वेळा वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं त्यांची आहेत, सगळेजण सांगतील. आज शरदजी नारकरांचा हा एवढा मोठा भव्यदिव्य संपन्न कार्यक्रम होतोय आणि हा भव्यदिव्य कार्यक्रम संपन्न होतोय. हा त्यांचा शिक्षण सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमातला हा तिसरा भव्यदिव्य कार्यक्रम आहे. मला सांगा की एका व्यक्तीचे सेवानिवृत्ती कार्यक्रम आपण किती वेळा घेतो? एक वेळा घेतो. अजून रिटायर व्हायचा एक दिवस बाकी आहे, अजूनही एक कार्यक्रम होऊ शकतो. एवढी जनमानसामध्ये आपली नाळ तोडणारा शिक्षण क्षेत्रातला हा एक वल्ली आहे. त्यांच्याबद्दल खूप चांगल्या गोष्टी आहेत, पण त्यांच्यासोबत असणारा प्रत्येक माणूस हा नुसता उत्कृष्ट झाला नाही तर समाजाची पाहण ठेवणारा माणूस व्यक्तिमत्व घडला. आणि म्हणून आज शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये नाही काम केलं, तर सामाजिक जाणीवेत काम केलेलं आहे. गरीब घरातला मुलगा हा शिकला पाहिजे, तो 4वी पर्यंत नाही, 7वी पर्यंत नाही, 10वी पर्यंत नाही, ज्याची त्याच्याकडे ज्याची उत्कृष्टता आहे अशा प्रत्येक मुलाला त्यांनी उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, खर्चाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ही जी व्यक्ती आहे ती सामाजिक क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट होत आहे. आज ते सेवानिवृत्त होत आहेत. आपण सगळेजण बोलत माझं हे जे मनोगत आहे त्यातील एका मिनिटामध्ये या ठिकाणी मी त्याला विराम देतो. माझ्या जीवनामध्ये देखील त्यांनी खूप चांगल्या पद्धतीच्या आज माझ्या घडणीमध्ये त्यांचा मोलाचा हात आहे हे मी या ठिकाणी जाणीवपूर्वक व्यक्त करतो. आणि शरद हे या महाराष्ट्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराला ते नेहमी आदर्श मानतात. आणि म्हणून शरदचंद्र आमच्या नारकरांना निरोगी आरोग्य जावं आणि त्यांच्या पुढील नवीन इनिंगसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि हे घडण्यासाठी त्यांची संपूर्ण फॅमिली जी आहे त्या फॅमिलीने त्यांना मोठं केलेलं आहे, त्यांना बळ दिलेले आहे. त्या सर्व फॅमिलीला देखील त्यांना ईश्वराची प्रार्थना करतो की असं समृद्ध यशवंत आणि कीर्तिवंत होण्यासाठी मी माझ्या महालक्ष्मीकडे प्रार्थना करतो, माझ्या कुटुंबियाकडे प्रार्थना करतो, त्यांना दीर्घायु देतो. अशा मध्ये शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाची सत्कारपूर्ती आदरणीय शरदजी नारकर सर, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व व्यासपीठ मान्यवर आणि समोर बसलेले त्यांच्यावर अतिशय प्रेम करणारे सर्व शिक्षक प्रेमी मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं अतिशय समाधान वाटणारा दिवस असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण या तालुक्यामध्ये नारकर सर सुरुवातीलाच मी आमचे बापूसाहेब मांजरेकर, जयंत रावराणे ही जी मंडळी आम्ही होतो यांची सुरुवातीला या तालुक्यामध्ये नारकर सरांची पहिली दोस्ती सुरू झाली आणि तिथून नारकर सरांचा प्रवास सुरू झाला. खऱ्या अर्थाने नारकर सर चुकून शिक्षक झाले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण एखादा नेता कसा असतो, एखादा मंत्री कसा असतो, अशा स्वभावाचे शरद सर आणि आम्ही जवळ बघितले आहे. या ठिकाणी त्यांच्यासाठी सेवानिवृत्ती हा शब्द वापरणं माझ्या माहितीप्रमाणे चुकीचा ठरेल. कारण खऱ्या अर्थानं त्यांची आज सेवा सुरू झाली. निवृत्त म्हणण्यापेक्षा आजपासून त्यांची खरी सेवा सुरू झाली. कारण आम्ही जवळून बघितलेलं आहे की एखाद्या माणसाला मरणातून वाचवायचं असेल तर शरद नारकरांचं नाव घेतलं. कित्येक उदाहरणं देता येतील.
कोणी समोरून माणूस जर एखादा तडफडत असेल तर त्यासाठी धावून जाणारा, प्रसंगासाठी धावून जाणारा शरद नारकर. आणि म्हणून मी हा शब्द वापरला की चुकून ते शिक्षक झाले. जर आमच्याबरोबर समाजसेवेमध्ये आले असते, राजकारणामध्ये आले असते, तर अजूनही याच्यापेक्षा त्यांचे मोठे मोठे सत्कार झाले असते. अशा स्वभावाचे आमचे शरद सर आज खऱ्या अर्थाने ते सेवानिवृत्त म्हणण्यापेक्षा त्यांच्या सेवेला सुरुवात झाली. त्यांचे वडील सुद्धा अतिशय प्रामाणिक शिक्षक म्हणून होऊन गेले आणि आज खऱ्या अर्थानं त्यांचा वारसा त्यांनी घेऊन आज त्यांनी या आपण स्वतः निवृत्त होत आहेत. त्यांना आई भवानी चरणी मी प्रार्थना करेन की त्यांच्या आयुष्यात यापुढे त्यांच्या वाटचालीस माझ्या सर्व कुटुंबांसह, माझ्या संपूर्ण तालुक्याच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय. यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आणि त्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शरद नारकर हे नाव घेत असताना शरद अर्जुन नारकर आणि अर्जुन धोंडू नारकर, तर ज्या माणसाने हा संपूर्ण घर आपण जर पाहिलं, शरद अर्जुन नारकर यांची वडिलांची जी काय एक दबदबा होता दहशत शिक्षण क्षेत्रामध्ये, ती एवढी जबरदस्त होती. कारण खऱ्या अर्थानं मी त्यांचा विद्यार्थी आहे, अर्जुन नारकरांचा मी विद्यार्थी आहे आणि म्हणून नारकर गुरुजी येणार म्हटलं तर विद्यार्थी कुठेही आणि कसेही असू दे त्यांनी आपल्या जागेवरती व्यवस्थित बसलंच पाहिजे, एवढी दहशत अर्जुन नारकर यांच्यामध्ये होती. आणि कोल्हापूर जिल्हा असू दे किंवा कुठेही असू दे, तसं म्हटलं तर शरद नारकर आणि त्यांच्या वडिलांचे आमचे फार घरोब्याचे संपर्क होते. पण तरी सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये जरी ओळख आणि देख हा त्यांच्याकडे कुठलाही हे नव्हता, भेदभाव नव्हता. तो विद्यार्थी हा कसा चांगल्या प्रकारे शिकेल याच्याकडेच अर्जुन नारकर यांनी लक्ष दिलं आणि तोच वसा भले आता सर्वांनी सांगितलं, शेवटी वडिलांची इच्छापूर्ती असते की त्या मुलाला काय घडवावं, त्यांनी काय व्हावं आणि तोच त्यांचं स्वप्न शरद नारकर यांच्याकडून पूर्ण झालं. मी तर खऱ्या अर्थानं म्हणेन शरद नारकर हे शिक्षक कमी होते आणि सामाजिक क्षेत्रात जास्ती वावरत होते. आपण जर पाहिलं तर शरद नारकर ज्या ज्या गावामध्ये शाळेमध्ये गेले तिथलं सगळं चित्रच बदललं. कारण तिथले जे काही सवंगडी होते, जे काही विरोधक असतील, सामाजिक कुठल्याही सगळ्या भावनेतून त्यांना एकत्र करणं आणि शाळेचा दर्जा कसा उंचावे यासाठी सातत्याने प्रयत्न करणं. खरोखर सांगतो मी स्वतः पाहिलेलं आहे. आत्ताच रिसेंटली जर पाहिलं आपण तर नादवड्याला ते शिक्षक आहेत, नादवड्याला शिक्षक असताना म्हणजे आपण विचारही करू शकत नाही. म्हणजे हे सगळं जे काही त्यांनी केलंय हे निश्चितच वाखाणण्याचं. त्यांच्याकडे जी कला आहे एक अजात शत्रू म्हणून त्यांना खरं म्हटलं पाहिजे, कारण त्यांचा दुश्मन कोणी नाही. एवढं स्मित भाषी आणि मृदू भाषी असलेला म्हणून खऱ्या अर्थानं आता सर्वांनी आपण सांगितलं की जिथे जिथे म्हणून कुठेही जी सामाजिक कमी असेल किंवा एखादा ऍक्सिडेंट झाला किंवा कोणाचा आजारपण असेल, दुखणं असेल, तिथं धावून जाण्याचं काम शरद नारकरांनी केलं. म्हणून अशा या कुटुंबियांना शरद नारकरांनी जास्तीत जास्त आपल्या आता वेळ द्यावा यासाठी मी त्यांना माझ्या ग्रामदेवतेकडे त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो आणि माझा मनोगत थांबवतो. जय हिंद.
आलेले ग्रामस्थ कुटुंबियांचे आलेले अत्यंत वय पावले आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलेले सर्व प्राथमिक शिक्षक आणि विशेष म्हणजे अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना तारकर गुरुजींच्या बद्दल जे आपले विचार व्यक्त केलेले आहेत त्यापेक्षा पलीकडे आपण म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. राजकीय क्षेत्रामध्ये प्राथमिक शिक्षण संघटनेच्या माध्यमातून एक बँक व्यवस्थापन मॅनेजमेंट या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे फक्त शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, पण त्याबरोबर आरोग्य क्षेत्राशी असणाऱ्या लोकांची त्यांची नाळ माझे पाहुणे डॉक्टर भगवान दरवी त्याला नुसतं मी शरद नारकर आणि जयेंद्रराव यांचं नाव घेतलं तरी लगेच म्हणतात शरद नारकर आणि जयेंद्रराव हे आमचे मित्र आता सुधीर रसाळ एसटी डेपोचे अधिकारी खरं तर मी सातारहून आलो पाठीचा निघालो हे दोन्ही घाट बंद आहेत मला माहिती होतं. एक सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या तिच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शरद नारकर गुरुजींचं नाव आहे. पण त्याचबरोबर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये फक्त मी सरळ एक फोन केला की नारकर सर अशी अडचण आहे, मी कोल्हापूरमध्ये आलो आणि हे दोन्ही घाट बंद आहे आणि मला मोठ्या घाटातून मला येताना शक्य नाही. एक तिसऱ्या मिनिटामध्ये परत फोन आला की सुनील रसाळ सर कोल्हापूरवरून येत आहे आणि तुम्ही त्यांच्या गाडीमध्ये बसून या. एक मॅनेजमेंट म्हणतो आपण, एक माणसाचं व्यवस्थापन, आपण वेगवेगळी व्यवस्थापन असतात पण एक माणसाचं मॅनेजमेंट जे आहे, एक समाजाचं व्यवस्थापन जे आहे हे अधिक आमचे केळकर गुरुजी आहेत. बहुतेक मला ते ओळखत नाहीत, ओळखतात. त्यांनी सांगितलं की वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या त्रिवेणी संगम जो आहे तो त्यांच्यामध्ये आहे. आणि त्यांचे मित्र म्हणाले की ते शाळेमध्ये असे नव्हते. खरं तर सांगू ही अनुवंशिकता आहे. बुलेटच्या फॅक्टरीमध्ये बुलेटच निघते, त्याच्यात एमईटी निघत नाही, फक्त बुलेटच निघते. त्यामुळं एक बुलेट व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांच्याकडे जर पाहिलं तर वेगळं वापर ठरणार नाही. रय शिक्षण संस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे की रय शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी म्हणून खरं तर कर्नल बाबा पाटील यांनी एक वटवृक्ष लावला आणि त्या वटवृक्षाखाली लाखो नव्हे करोडो विद्यार्थी भेटले. त्यापैकी एक शरदराव नारकर. म्हणजे एकूण रय शिक्षण संस्थेचं कल्चर जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व, चांगले विद्यार्थी घडवण्यामध्ये, त्याचबरोबर माझे विद्यार्थी सुनील नारकर अगदी आवर्जून हे खरं तर आपण काका पुतणे राजकारणामध्ये बघितलं तर काका पुतणे जे आहेत यांचं वर्चस्व जास्त आहे. त्यामुळे काका पुतणे जे आहेत यांचा जर आपण विचार जर केला तर काका पुतणे तुम्ही राजकारणात घेऊ नका, पण हे काका पुतणे जे आहेत त्यांचा विचार जर बघितला तर एकमेकाला हात देऊन एकमेकाला पुढे कसं नेता येईल. एक पूर्ण नारकर कुटुंब जे आहे भुईबावड्यामध्ये, एक नारकर कुटुंब जे आहे एक आदर्श कुटुंब आहे. एक पूर्णतः वाडीमध्ये मी जवळजवळ 8-10 वर्ष भुईबावड्यामध्ये काम केलेलं आहे. भुईबावड्याचा डोंगरही मला माहित आहे, अगदी वाड्या मला माहित आहे, आता वाड्यामध्ये असणारी माणसं मला माहित आहे. खरं तर ते एक आम्ही नेहमी सांगतो आमच्या रसाळ साहेबांना मी येताना सांगितलं की मला जे काय पुरस्कार मिळाले असतील, जेवढी मला प्रतिष्ठा मिळाली असेल तर आपल्यामुळं की कोकणाने मला घडवलं. रय शिक्षण संस्था जरी साताऱ्यात असली तरी या कोकणाने जे माझ्यावर संस्कार केले त्यामुळे मला रय शिक्षण संस्थेचा जो पुरस्कार असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, हे पुरस्कार हे संस्कृती जी आहे मला प्राथमिक शिक्षकांचं कौतुक करायचं आहे. खऱ्या अर्थानं की ज्या वेळेला ज्या शिक्षण परिषद असतील त्या वेळेला प्राथमिक शिक्षक आवर्जून बोलतात. खरं तर माध्यमिक शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक एक फार मोठी धडे आहे. पण प्राथमिक शिक्षकाने मला इथं बोलायचं, नमूद करायचं आहे की प्राथमिक शिक्षकाने
जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या मला आपलं समजलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि या आता सगळे गंभीर झालेले आहेत. आता सर रिटायर होणार आहे. खरं तर सकाळी जाणारा माणूस वहिनी जरा लक्ष द्या, सकाळी माणूस जाणार आहे तो संध्याकाळी परत येणार आहे. आता लहान बाळ त्याप्रमाणे खेळत होतं वागत होतं ते सांभाळणं अवघड असतं. तसं आता तुम्हाला 24 तास गुरुजी उपलब्ध होणार आहे. त्या अवघड बाळाला कसं सांभाळायची जबाबदारी आपली आहे. कारण 12 तास नाही आपल्याला कायम उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आपण या अवघड बाळाला चांगलं सांभाळावं आणि आपण एकामेकाचे विचार जे आहेत आपल्याला जो अमूल्य वेळ आहे त्या अमूल्य वेळ आपण द्यावा. या ठिकाणी शरद नारकर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी आपण आज जमलेला आहात. मित्र, शरद नारकर यांच्या परवाच्या दिवशीचा कार्यक्रम हा संजय पातळींनी आपल्या शाळेमध्ये घेतला. एक उत्कृष्ट कार्यक्रम मला त्या ठिकाणी बघायला मिळाला आणि या कार्यक्रमातच मला समजलं की शरद नारकर यांनी वैभववाडीमधील आमचे जयेंद्र रावराणे असतील, बाबी मांजरेकर असतील, अरविंद रावराणे असतील यांचं शिष्यत्व पत्करलं आणि या शिष्यत्वामुळेच आज ते भावी जीवनाची वाटचाल तशीच करणार आहे. कारण शरद नारकर यांना विचारलं की तुम्ही राजकारणात जाणार आहात तर त्यांनी एकच उत्तर दिलं, जयेंद्र रावराणे हाच माझा पक्ष आहे आणि मी त्याच पक्षामध्ये राहणार. मित्र, निरागस आणि निखालस अशी ही मैत्री तुमची कायम राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि अशोक नारकर यांनी आपल्या भावासाठी या उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन केलं म्हणून त्याला धन्यवाद देतो. आणि शरद नारकर यांना त्यांच्या मित्रमंडळींना या सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. असणारे आपले आदरणीय नारकर गुरुजी त्यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेन की ते बोलत नाही त्याचा प्रकाशच बोलतो. तुमचं कार्यच तुमचा परिचय करून देत राहतील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्याचा आनंद घ्यावा, तुमचा प्रवास आणि आनंदाने व्हावा ही सेवा नारकर यांचा सेवानिवृत्तीवर हा जो सत्कार आहे त्या सत्कारानिमित्त मी थोडक्यातच सांगितलं. नारकर हे खरोखर मला शिक्षक होते नाही. तर मी 40-45 वर्ष त्या सिंधुदुर्गात नोकरी करत होतो आणि शरद नारकर एक ॲक्सिडेंट झाला होता पुण्यात आणि ह्या इकडेच माणूस होता म्हणजे. आणि मला वाटतं शरद नारकर मला वाटतं 15 मिनिटात ते कोणत्या आणि कोणाच्या हातीवर जाऊन सुटली. त्यावेळी मला कळलं ते त्यांना ओळखत होतो की नाही तेव्हा मी सगळा मुलगा ते दामोदरामध्ये लोकांना ओळखत होतो. परंतु एक शिक्षकाची माहिती पण एवढ्या तत्परतेने येणारा माणूस मला वाटतं हे कुठेतरी कार्यकर्ते आहेत सामाजिक कार्यकर्ते. त्याने तिथे जो काही सामोपचाराने जो विषय होता तो मिटवला आणि ते माझ्या ओळखी नाही. परंतु मला शिक्षक होते हे माहिती. नंतर माझी त्यांची एकदम जवळ झाली आणि शिक्षक म्हणून मी कधीच त्याच्याकडे पाहिलं नाही. आधी परंतु सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच शरद नारकर आहेत असं माझं म्हणणं. सिंधुदुर्गामध्ये प्रामाणिकपणे शिक्षणाचे चांगलं काम करतात. तिथला 2 वेळा कटकोलीचा उपसभापती होतो. मी त्यांना प्रत्यक्ष जाणलेलं आहे. परंतु त्याने आपल्यातलं खरं म्हणजे शिक्षक हे शाळेत दाखवलं. परंतु सामाजिक कार्य करत असताना बाकीच्या समाजामध्ये त्यांनी कार्यकर्ता म्हणून जिवंत राहिले. हे मला अतिशय उत्तम सांगायचं आहे. कारण त्यांच्याकडे गुण आणि मला वाटतं सेवा निवृत्ती झाल्यानंतर हे जयेंद्ररावांबरोबर उद्या
इतर सामाजिक कार्यामध्ये झोकून घेतील आणि मला वाटतं त्यांनी करावं आणि सामाजिक दृष्टिकोनातून आता जे शैक्षणिक कार्य केलं काय त्याच्या शाळेमध्ये गेल्यास तुमचं सगळं माझ्याकडे थोडंफार रेकॉर्ड कळतं त्या शाळेतला तिथले पालक मुलं ही अजूनही तुम्हाला घट्ट आहे आणि तशीच ती परत तुम्हाला पुढच्या काळात आणि तुम्ही तुमचं आयुष्य तुमचं कुटुंब हे पुढे 100 वर्षापर्यंत तुम्हाला आयुष्य करून आयुष्यवान एवढ्या वेळेस शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. आजच्या सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे माजी सभापती देवेंद्र गावराणे साहेब, सत्कारमूर्ती आमचे लाडके आज शरद नारकरांचा आज आपण त्यांना निरोप देतोय. ते 30 तारीखला सेवानिवृत्त होत आहे, तरी सुद्धा आजपर्यंत लोकांनी ठरवलेलं आहे की जेवढ्या लवकर करता येतील तेवढे सत्कार त्यांचे करायचे आहे. आज जिल्ह्यामध्ये आज मला वाटतं हा 5वा आहे त्यांचा, आज हा कार्यक्रम 5वा आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी जे आपले काय मित्रमंडळी काय बनवलेले आहे, जवळ गेलेली आहे, त्यांचं कार्य कसं आहे की ते शिक्षक पतपेढीचे जिल्ह्याचे चेअरमन बिनविरोध चेअरमन झाले. अहो मारामारी होतात एवढं असून सुद्धा चेअरमन पद जर होतंय का, ते जिल्ह्याचे चेअरमन बिनविरोध झाले. राज्य पुरस्कार, जिल्हा पुरस्कार, गुणवंत पुरस्कार असे पुरस्कार मिळवणारे माझ्या मते आमचे शरद नारकर. मी आज त्यांना शरद नारकर म्हणतो, नाव त्यांचं मी कधीच घेतलेलं नाही. मी आज ह्या स्टेजवर घेतो, मी त्यांना नारकर गुरुजी म्हणून हात मारतो. माझ्या शाळेत त्याचा सुरुवात झाली, शिक्षणाची सुरुवात माझ्या शाळेत झाली, माझ्या वाटचांचा जन्म झाला. सगळं म्हणजे इथपासून ह्या कुटुंबाची एवढं आमचा जो घरोबा आहे. तर आणखी हे आमचे सुनील नारकर हे अतिशय म्हणजे आपल्या कुटुंबाला, आपल्या भागाला, आपल्या परिसराला इतकं तुम्ही चांगलं एवढं केलं आहे की सगळ्यांना स्वभाव त्यांचा आहे की आमचे नारकर मुलगी होते. शरद सरांचे जे वडील त्यांनी अतिशय माझ्या शाळेवर 14-15 वर्ष मुख्याध्यापक म्हणून होते. खूप काम चांगलं केलं आणि ते घरानं इतकं गोड आहे ना. आणि आपल्या गावठी भाषेत कसं म्हणतो ना, शरद नारकर हा एक आंब्याचा टाळा. जिथे तुम्ही जिथे जिथे कुठे जाल तिथे देवाला ती पानं लागतात, त्या टाळा लागतो, त्याच्यासाठी जो कार्यक्रम होत नाही असा शरद नारकर त्यांचे गुण आहे आणि खूप चांगलं काम करतो. आता हा 5वा कार्यक्रम माझ्या शाळेवर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की शरद नारकरांना मी किती धन्यवाद देऊ. अगदी माझ्या कुटुंबासह मी त्यांना लाख शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. आजच्या या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी सत्कारमूर्ती आमचे मित्र शरदचंद्रजी नारकर, व्यासपीठावरील आपल्या पत्रकार सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष तोलसकर साहेब, दुसरे ज्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकारितेत आपलं नाव अतिशय म्हणजे नाव घेतलं तरी या ठिकाणी घेतात ते बाळू सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी सर्व बसले आलेले सर्व पत्रकार बंधू, त्यानंतर आमचे युवा नेते आणि उद्योगपती सुनील नारकर, आपल्याला खास करून शुभेच्छा देण्यासाठी, म्हणजे आपल्या पाठीमागे देव असला पाहिजे जो महाराष्ट्रामध्ये लोण्याचा जाळा प्रसिद्ध आहे, ते आमचे सिंधुदुर्ग जिल्हा कृषी बाजार उत्पन्न समितीचे अध्यक्ष तुळशीदास रावाने. आपल्याला अनेक जे शरद नारकरचे जे प्रेमी आहे ते अतिशय अगदी कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यातून सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या तालुक्यावर शरद नारकरांवर प्रेम करणारे सर्वच समोर बसलेले बंधू आणि भगिनी, आपले आमचे भाऊजी शिरोडकर भाऊजी आहेत, दुसरे पण भाऊजी आहेत, हे सगळे नारकर फॅमिली. हे कधी रावराणे आणि नारकर असं नातंच ठेवलेलं नाही. आम्ही एक माझं स्वतःच असते एक कुटुंब म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. पण खऱ्या अर्थाने या सगळ्या कुटुंबाच्या अगोदर जर ओळख कोणती झाली असेल तर अण्णांची ओळख माझ्या बरोबर झालेली. कारण मी तालुक्याचा सभापती असताना अण्णा विस्ताराने गेले होते आणि त्यावेळी मी एक तरुण सभापती आणि सर्व रिटायरमेंटला आलेले, कोण 4 महिन्यावर, कोण 2 महिन्यावर, कोण 6 महिन्यावर असे रिटायरमेंटला आलेले सर्व शिक्षक, आणि त्यांच्या समोर आपण यांच्या शाळा कशा चेक करायच्या हा माझ्या घरासमोर मोठा प्रश्न पडायचा. आणि म्हणून मग मी काही आमचे तावडे गुरुजी, पवार गुरुजी आणि त्याच्यामध्ये अण्णांनी माझ्या बरोबर घेतले. कुठे ज्यावेळी मी व्हिजिटला जायचो अण्णांशिवाय पुढे जायचो नाही, कारण त्याच्यातलं काय मर्म आहे, ती शाळा कशी तपासायची, सेरा काय लिवायचा. नाहीतर शिक्षक हे अतिशय हुशार प्राणी असतात, कारण एका सभापतीने सेरा लिहिला आणि त्याच्यात जर काही चूक झाली तर दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रकात येते या सभापतीने असा सेरा लिहिला. म्हणून मी ती पूर्ण काळजी घेतली होती, ती सल्लागार म्हणून मी अण्णांनाच घेतली होती. त्याच्यानंतर अण्णा रिटायर झाले. अण्णांनी आमच्या वैभव तालुका शिक्षण संस्थेच्या प्रत्येक गॅदरिंग आणि प्रत्येक कारभारामध्ये अण्णा कायम माझ्याबरोबर स्टेजवर असायचे. आणि नंतर एक दिवशी अण्णांनी वैभव तालुक्यामध्ये बंगला बांधायला काढला होता आणि तिथे घर बांधलं आणि मला म्हणाले काय कुठे असतो, इकडे जरा काय चाललंय ते बघ. तर अण्णांनी असं दोघांना 2 असे बंगले बांधलेले होते आणि त्या बंगल्याच्या दोघांच्या मध्ये अशी मग मोठी एक 10 फुटाची गट्टी ठेवलेली होती. मी निरीक्षण केलं आणि अण्णांना म्हटलं, अण्णा याच्यामध्ये एक चूक दिसतंय, काय दिसतंय तुला? तर म्हटलं हे जर तुम्ही असं अंतर ठेवलं त्या 2 जिल्ह्यांच्या मध्ये कायमस्वरूपी अंतर राहील, यामध्ये काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. आणि ताबडतोब अण्णांनी माझी सूचना ऐकली आणि त्या दोन्ही बंगल्याचं जॉईंट म्हणजे एकत्र करून मध्ये अगदी व्यवस्थित असा जिना काढला की त्या जिन्यातनं गेलं की इकडे पण आणि तिकडे पण. आणि म्हणून हे दोघेही भाऊ आणि त्यांच्या तिघी बहीण हे 5 जणांचा ग्रुप अद्यापही आज एका मताने एका विचाराने आहे. कारण मी बघतो त्यांच्या कुटुंबात अनेक ठिकाणी गेलो. शरद नारकर हे शिक्षक होते, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी नोकरी केली, नंतर कणकवली तालुक्यात आले, नंतर माझ्या कारकिर्दीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वैभव तालुक्यामध्ये आले. शिक्षक नारकरला कितीतरी पुढारी मंडळी, मी काय कोणची नावं घेत नाही, पण शरद नारकर शाळेवर आहे की वैभवडीत आहे. मी असं लोकांना सांगितलं तो शाळेवर आहे की वैभवडीत आहे, पण शरद नारकरचा विद्यार्थी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुठल्याही परीक्षेत 1 नंबरला येतो, तो शाळेत गेल्याशिवाय येतो काय? शरद नारकरांनी ज्या ज्या शाळा केल्या त्या शाळा नसून ती मंदिर आहे आजच्या तारखेला. त्याच्या शाळेच्या मोठ्या भिंती, त्याच्या शाळेचे मुतारी असेल, शौचालय असेल, अगदी सुंदरपैकी म्हणजे रंगरंगोटी केलेली. आणि असं अधिकारी जर आला कुठल्याही जिल्ह्यावरून आला तर शरद नारकरची शाळा मला बघायची आहे असा हट्ट मानून तो त्या शाळेवर जायचा. शरद नारकरच्या शाळेत गेल्यानंतर मला आठवतं मी पहिली बिलीत होतो ना तेव्हा सगळ्या जुन्या शिक्षकांच्या कमरेला चावी असायची आणि शाळेमध्ये एक पेटारा असायचा, त्याच्यात बिस्किट चहा बिस्किट मला वाटतं बनवते असते. तर तसं शरद नारकरच्या शाळेत गेला तर कपाटामध्ये बिस्किट चहा, येणारा कुठलाही अधिकारी सेरा मारायच्या अगोदर शरद नारकर त्याला बरोबर व्यवस्थित सगळं हे करून ठेवणार. आणि मग त्याच्या वडिलांच्या मी स्वतः बघितलेलं आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बांधकाम सभापती अर्थ सभापती असताना पण बघितलं
तर शरद नारकरच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जिल्हा परिषदेने जे मारलेले जे सेरे आहेत ते अतिशय उत्कृष्ट सेरे आहेत की तो शिक्षक म्हणून त्या पदाला शोभणारा शिक्षक म्हणून आहे अशी त्याच्या नावापुढे व्याख्या. आता शरद नारकर सगळेजण म्हणतात शरद नारकरचं याची एकदम जोडी आहे. शरद नारकरचे नुसते शरद अशोक नारकरांची पण तेवढीच जोडी आहे. आपल्या भावाजींची पण माझी तेवढीच आहे. दुसरे एक आमचे भावाजी आहेत मोहिते तशी अशीच जोडी आहे की मी सर्वप्रथम प्राथमिक शिक्षकावर प्रेम करणारा माणूस आहे. मी कुठल्या जिल्ह्याच्या असून तालुक्याच्या कुठल्या कोल्हापूर जिल्ह्याचे असू दे किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असू दे मी प्राथमिक शिक्षकावर अतिशय प्रेम करणारे व्यक्ती आहे. कारण हा मूलभूत जो पाया असतो तो प्राथमिक शिक्षकांनी या वैभवडी तालुक्याचा मजबूत केलेला आहे. हे सर्वजण आम्ही स्टेजवर जे बोलतो तर त्या वेळीचे जे प्राथमिक शिक्षक होते त्यांनीच आम्हाला घडवलेलं आहे. आणि नंतर मग 10वी 7वी नंतर मग आमची पुढची शाळा हायस्कूल कॉलेज वगैरे नंतर. पण खऱ्या अर्थाने या समाजाला कुठल्याही समाजाला जर ज्ञान द्यायचं असेल तर तो प्राथमिक शिक्षक देतो. आणि म्हणून मी प्राथमिक शिक्षकावर अतिशय जवळून प्रेम करतो. त्यापैकी शरद नारकर आमच्या शरद नारकर एक चंचल असलेला माणूस आहे. म्हणजे समुद्रासारखा नाही, नदीचं पाणी कसं खारा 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 असं पडणारा माणूस आहे. आता त्याला पडल्यानंतर माझं त्याचं नेहमी भांडण होतं इतकं तू फास्ट काम करायचं रे म्हणून बरं कुठे. आता तो गाडीचे ब्रेक पण बघत नाही असे एवढी फास्ट गाडी मारून. अरे कोणी बोलवलं नाही बोलवलं. आज मी आता हॉस्पिटलमध्ये ह्याला कानावर पडलं की हा सुसाट तर मी अशा पद्धतीने त्याने काम केलं आहे. आणि म्हणून शरद नारकर ही व्यक्ती जनसमाजामध्ये अतिशय फेमस झालेली आहे. शरद नारकरांच्या बाबतीत जर बोलला तर शरद नारकर अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत असं काम करतात. शरद नारकर एक उत्कृष्ट शेतकरी सुद्धा आहे. शरद नारकर उत्कृष्ट सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणार आहे. आणि हा रिटायर झाल्यानंतर कुठेतरी राजकारणात जाईल आणि म्हणून मी त्याचा अगोदरच बंदोबस्त करून ठेवलेला. कारण त्याला मगाशी कोणीतरी सांगितलं शाळेत असताना संध्याकाळी तरी उशिरा तरी घरी येत होता. तर राजकारणात गेलो घरीच येणार नाही असं मी ऐकलं होतं मी भाषणामध्ये. पण मी त्याला असं सांगितलंय शरद नारकरला शरद नारकर एक आदर्शवंत गेल्या वर्षी शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते त्यांना आदर्श पुरस्कार मिळाला. त्याच्यापूर्वी जिल्हा परिषदेचे महाराष्ट्र शासनाचे अनेक मिळाले. वेगवेगळ्या संस्थांचे तर मोजता येणार नाही एवढे पुरस्कार मिळाले. मी शरद नारकर ज्यावेळी रिटायर होणार हे वर्षाची मला ज्यावेळी कुणकुण लागली तेव्हा शरद नारकरांना मी अतिशय उत्कृष्ट तालुक्याच्या मेन शिक्षण संस्था जी वैभवडी तालुका शिक्षण संस्था आहे त्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांना मी संचालक म्हणून त्या पदात ते अधिकृत निवडून आलेले आहे. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये हे आल्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काम करावं म्हणून आम्ही त्यांना आमच्या संस्थेमध्ये नुसतं संचालक घेतलं नाही तर त्या आमच्या हायस्कूलचे आमच्या कॉलेजचे आणि आमच्या सेमी इंग्लिश मीडियमचे ते ऑफिस सुप्रिटेंडेंट आहेत. अशी 2 पदं त्यांच्या जबाबदारीची आहेत. त्यामुळे जर कोणाला धडकी बसत असली की नारकर राजकारणात येतील आणि मग माझं काय होणार अशा पद्धतीची कोणाला जर धडकी वाटत असेल तर बाबा त्याला काय आधी राजकारणात पाठवत नाही एवढ्यातच त्याचं नाव आले म्हणून काढत होते. आणि जर हारायचं असलं तर मी असं बापी मांजरेकरांना ठरवलेलं आहे तर कबड्डीचे 7 खेळाडू असतात राखीव प्लेअर कोणतरी लागतो की नाही. मग तसं जर काहीतरी अडलंच तर मग तर त्याच्यामध्ये एक राखीव प्लेअर आम्ही सोडू पण ती परिस्थिती बघून सोडू. पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करावं शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करावं. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं शिक्षण पतपेढी संस्थेमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. ज्या संस्था अगदी डबग्याला आलेल्या होत्या त्या संस्थेचं 5-10 कोटीवर त्यांनी काम दिलेलं आहे. स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. कितीतरी त्याच्यानंतर रिटायर झाल्यानंतरची काहीतरी पतसंस्था एक आहे त्याच्यामध्ये मी जर बघितलं परवा दिवशी त्यांच्या सभेला मी गेलो होतो तर बापरे माझ्या एवढं काम त्यांनी केलं म्हणजे तू करतोस कधी. आज जर वैभवडी तालुक्यात आलं तर मग तुम्ही सावंतवाडीच्या सभेत कुठल्या तर पतसंस्थेच्या म्हणजे अशा प्रकारचं अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही उद्याचा एक दिवस बाकी असल्याच्या अगोदर की आम्ही शरद नारकर प्रेमी म्हणून आम्ही या सर्वांना एकत्र करण्याचं काम केलं. शरद नारकरने आता अतिशय घरगुती शरद नारकर जवळजवळ मोठा झालेला आहे.
तो नोकरीतला पण मोकळा झाला, मुलाबाळांचं सुद्धा जवळजवळ मोकळा झालाय, मुलीचं लग्न झालेलं आहे, आता मुलाचं पण लग्न ठरलेलं आहे. आणि त्यामुळे शरद नारकरवर कौटुंबिक जबाबदारी अशी काय नाहीये, पण शरद नारकरवर समाजाची जबाबदारी आहे. समाजाची शरद नारकरने समाजाचं काम करावं आणि समाज अतिशय उत्कृष्ट समाज करावा. की माझं तर म्हणणं की प्रत्येक समाज काहीतरी आडवातो. आता जर टीव्ही उघडली तर प्रत्येक समाजाचं आंदोलन आहे, प्रत्येक समाजाचं आंदोलन. जो म्हणतो मला काहीतरी कोट्यातनं घ्या, एक दुसरा म्हणतो मला कोट्यातनं घ्या. अरे या समाजवाल्यांना इलेक्शनच नाहीये. मग मी म्हणते मग हा समाज इलेक्शनचा काय नाही राहू शकत. तर बाकीचा समाज आहे तर मी म्हणणार आम्हाला समाजाचा एक प्रतिनिधी घ्या. काय काय प्रतिनिधी एकदाही निवडून आलेले नाही साध्या ग्रामपंचायतीला, ते मंत्री आहे. मग मी हा एवढा समाज सुशिक्षित समाज आहे की तो समाज दुसऱ्या समाजाला घडवतो. अशा समाजाचं नेतृत्व कुठेतरी घेतलं, बिन इलेक्शनचं घेतलं आणि काम दिलं, अतिशय उत्कृष्ट. आमचा खेळाडू आमचा पट्ट्या तसा हलका पट्ट्या नाही आमचा, कसलीही जबाबदारी द्या तो काम करू शकतो. आणि म्हणून भरपूर वेळ झालेला. शरद नारकरांची स्तुती करण्यापेक्षा शरद नारकर हे आमच्या हृदयात, शरद नारकर आमच्या बंधुराजांनी पण सांगितलं की शरद नारकर हे आमच्या घरचा सदस्य आहे. शरद नारकरचे सुखदुःख आमच्या घरची सुगंध आम्ही एकमेकांना सांगतो. एकामेकाला अन्याय झाला तर आम्ही उठून उभे राहतो. तर त्यामुळे शरद नारकर यांनी समाजाचं काम असलेल्या सर्व समाजाचं काम त्यांनी करावं आणि जास्तीत जास्त शिक्षण क्षेत्रामध्ये काम करावं, अशा प्रकारचं मी या ठिकाणी त्यांना सूचित करतो. उद्या ते अधिकृत सरकारी सेवेतून निवृत्त होणार आहेत. त्यांना मी आमच्या रामेश्वर आमचा आराध्य दैवत आहे, भैरी भवानी आहे. संदीपने सांगितल्याप्रमाणे संदीपच्या गावात सुद्धा आमची विठू मान झाली आहे. त्या तिन्ही देवांना सांगतो आणि असलेल्या सर्व देवांना मी खास करून लोऱ्याचा चारा पण इथे बोलवला होता. कारण याच्यावर काय विडा जर असली कोणची काय असेल यावेळी त्याची सगळी बाजू जाऊ दे आजपासून आणि एका अतिशय पुढे चांगले दिवस होते आरोग्य दृष्ट्या होते. त्याला हा विसर गोळा याला साधारण काय जर झालं तर हा गोळी पण खात नाही. म्हणजे हा याला फिरणं आणि लोकांबरोबर जास्त बोलणं हा त्याची गोळी. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा तो बोलून त्यांनी काढलेला आहे. म्हणून शरद नारकरनी समाजाचं काम करावं. आणि जर आपल्या सर्वच कुटुंबाने जर सांगितलं आणि काय आपलं ठरलं काय बरोबर, जर काय ठरलं तर बघू, पण त्याच्या अगोदर हे नेम आहे काकाच्या अगोदर कुठे नाही, तो म्हणतो अगोदर माझं बघा. मग आता अगोदर कोणाचं बघायचं, काकाचं बघायचं का पुतण्याचं बघायचं, आता शरद पवारासारखं व्हायचं. त्यामुळे आम्ही बघतो काका मला वाचवा की काकाला टाकायचा, ते काय करायचं ते दोघांचा मी विचार घेईन आणि मग राजकारणात जायचं, ते समाजसेवा करायची की सुनीलरावांसारखे उद्योगपती व्हायचं. सुनीलराव सुद्धा कमी अगदी सुनीलरावांच्या बाबतीत अगदी कमी वेळात आता गावी होता आणि म्हणून मुंबईला गेला आणि मुंबईसारख्या गणपतीच्या शहरामध्ये जाऊन आपलं नाव लौकिक करणं आणि तिथे 5-5, 6-6 माळ्याच्या बिल्डिंगी बांधणं हे गेला गवायचं काम नाहीये. पण सुनीलने तिथे आपली ताकद दाखवली. मी पण एकदा बघायला गेलो होतो. मला म्हणाले काका या मी काय करतो ते बघा. आणि मी बघितलं सुनीलचं. तिला सुनीलने तिथे जाऊन आपला असा ठसा उठवलेला आहे की आज कुठलाही नगरपालिकेचा अधिकारी सुद्धा सुनीलच्या समोर उभा राहतो. तो ठेकेदारपेक्षा साहेब यावं म्हणजे गोडपीठ घालून सर्वे घालून कोणतरी नगरपालिकेचा किंवा मंत्री आमदार कोणतरी असावे की माणूस कोणतरी आहे ही असे एक छाप असते. काय असतं माहिती काय, वाघासमोर शेळी गेली म्हणाली मला वाघ म्हणत जमत नसतं, वाघ तो वाघच असतो. तसा शरदच आहे आणि सुनीलच आहे. आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचे पुढचे दिवस, चांगल्या प्रकारचे असे चित्रकूट असं लोकांवर नेहमी जर सेवेत असताना लोकांवर केलेलं प्रेम तुम्ही आहे तसं रिटायर झाल्यावर पण लोकांवर प्रेम करा. याच ठिकाणी एवढाच संदेश देईल आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र आदरणीय शरदजी नारकर सर यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा संपन्न होतोय. आपल्याला सर्वांना माहिती असेल की आपण शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सप्ताह आणि पंधरवडे साजरे करावे लागतात. पण नारकर सर आपण भाग्यवान आहात की आपला सेवापूर्ती सत्कार सोहळा नसून
सत्कार सप्ताह सुरू आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही. याचं कारण असं, कारण हा जवळजवळ माझ्या उपस्थितीतला 4था कार्यक्रम सुरू आहे. भविष्यात उद्यापासून किती होतील याची सुद्धा गणना करणं आज कठीण आहे. आणि म्हणून या सत्कार सोहळ्याचे प्रमुख सत्कार मूर्ती आदरणीय शरद नारकर सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नारकर वहिनी आणि या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि शरद नारकर या शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीवरती तसंच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीवरती प्रेम करणारे समोर बसलेले सर्व शरद नारकर प्रेमी. मला आश्चर्य वाटतं की या कार्यक्रमामध्ये शरद नारकर खरं म्हटलं तर शिक्षक म्हणून सेवानिवृत्त होत आहेत. मला अशी अपेक्षा होती की आमच्या शिक्षण क्षेत्रातली जास्तीत जास्त मंडळी इथं उपस्थित असतील, पण मगापासून ज्या वाक्यांनी अशा प्रकारचे विचार मांडले की नारकर सर शिक्षक होते हे आम्हाला माहिती नाही, पण सामाजिक कार्यकर्ते होते हे मात्र आम्हाला माहिती होते. याचं कारण असं, ज्यावेळी शरद नारकर शाळेत जातील त्याच वेळी ते शिक्षक होते आणि शाळेच्या बाहेर आले की खरोखरच एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली फार जबाबदारी पार पाडलेली आणि म्हणून या कार्यक्रमासाठी आजची उपस्थिती अतिशय उल्लेखनीय दिसते. मी गेले 38 वर्ष नारकर सरांचा मित्र आहे, त्यांच्या बरोबर काम करतोय आणि गेले 38 वर्ष मी त्यांच्या बाबतीत बोलत आहे आणि याही पुढे बोलणार आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता नारकर सरांनी आतापर्यंत ज्याप्रमाणे शिक्षण क्षेत्रात काम केलं आणि शिक्षण क्षेत्रात राहून सुद्धा जास्तीत जास्त वेळ समाजकार्याला दिला, तर मला वाटतं उद्या नियत वयोमानानुसार ते उद्या 30 तारीखला 4:30 नंतर या आमच्या शिक्षण क्षेत्रातून चांगल्या प्रकारची सेवा बजावून सेवामुक्त होत आहेत. एका नव्या पर्वामध्ये आपण उद्या 4:30 नंतर प्रवेश करणार आहात. खरोखरच तुम्ही चांगल्या प्रकारे समाजसेवक आहातच, पण याही पुढे तुम्हाला पूर्ण वेळ समाजसेवेसाठी मिळणार आहे. आणि मला एक आनंद आहे, आमच्या वैभवडी तालुक्यातील नव्हे तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना एक स्वाभिमानाची गोष्ट आहे की आमच्यासाठी तुम्ही आजपर्यंत झगडलात, पण याही पुढे तुम्ही 100% वेळ समाज कार्यासाठी देत असताना आमचा एक हक्काचा कार्यकर्ता आमच्या शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी उद्यापासून आमच्यासाठी सेवेत प्रवेश करणार आहे. आणि म्हणून या सर्व कार्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि खरोखरच परमेश्वराची प्रार्थना करतो की आपल्याला उदंड आयुष्य आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला ते त्यांच्यावर वरदहस्त असलेले आमचे सर्वांचे लाडके प्रेरणास्थान आदरणीय जयेंद्रजी रावराणे यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सभेचं प्रोटोकॉल थोडासा बदलतो आहे, पण मी बोलल्याशिवाय मला ते पचवणं कठीण जाईल आणि नारकर कुटुंबियांवर अन्याय केल्याचं एक शैल्य माझ्या हृदयामध्ये आहे. आदरणीय शरद नारकर सरांच्या प्रशासकीय सेवापूर्तीच्या कार्यक्रमास उपस्थित त्यांचे सर्व कुटुंबीय, आदरणीय नारकर सर मुंबईला व्यासपीठावर विराजमान आमचे सर्व मान्यवर आणि आदरणीय शरद नारकर सरांच्या वर नितांत प्रेम करणारे आपण सर्वजण विस्तार अधिकारी म्हणून सेवा करत असताना संपूर्ण वैभववाडी आणि संपूर्ण कणकवली तालुक्याच्या शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं संपूर्ण खर्च करून आदरणीय सेवानिवृत्त विस्तार अधिकारी अर्जुन नारकर सर यांच्या स्मरणार्थ सराव शिष्यवृत्ती परीक्षा आयोजन करण्यात आली आणि प्रशासनाला अतिशय चांगलं योगदान या कुटुंबाने दिलेलं होतं. त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने या कुटुंबियांचे लक्ष आभार मानतो. माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा एक मित्र कसा असावा, भाऊ कसा असावा, तर नेहमी आपण म्हणतो भरतासारखा असावा, पण भाऊ असावा लक्ष्मणासारखा आणि मित्र असावा शरद नारकर सरांचा. शरद नारकर सरांनी मला खूप वेळा मदत केलेली आहे. प्रशासकीय कामकाजामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असायचा. अर्ध्या मिनिटात सांगतो प्रसंग आणि थांबतो. तळा प्रभागाच्या ज्या प्रभागस्तरीय क्रीडा स्पर्धा होत्या, ठाणे पाटणला सर्व तयारी पूर्ण झाली होती
पण शरदरावांच्या मनात काय आलं कोणाच ठाऊक. ते म्हणाले नाही पाटोळे साहेब, यंदाच्या क्रीडा स्पर्धा कोणत्याही परिस्थितीत चिंचवलीलाच होणार, तुम्ही काय ते बघा. म्हटलं ते आता एवढं बदलणं कठीण आहे. मग तिथूनच त्यानेच फोन लावला, सावंत तुम्ही यंदा थंड घ्या, त्याची भाषा शैली वेगळी असते, तुम्ही थंड घ्या. यंदाच्या प्रभागाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या माझ्या शाळेत चिंचवलीला होणार. असं म्हणून सिंहाचा वाटा आपण ज्याला म्हणतो, स्वतः जबाबदारी ओढवून ती व्यवस्थितपणे पार पाडण्याची जबाबदारी आणि क्षमता असलेला एक माझा लाडकं व्यक्तिमत्व आज सेवेतून सेवानिवृत्त होत आहे, याचा मला खूप आनंद आहे. आणि बिन डॅड म्हणतो, अनटच म्हणतो, तशा प्रकारचे एक पूर्ण 58 वर्षाची सेवा पूर्ण करून मला एक लाडकं व्यक्तिमत्व सेवानिवृत्त होते, याचा मला आनंद आहे. मी त्या परमेश्वराच्या चरणी या कुटुंबाला अखंड आशीर्वाद, त्यांना जे पाहिजे आहे ते द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि सभेचं पत्र सोडून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं आभार मानतो. धन्यवाद. खरोखरच या ठिकाणी आदरणीय आनंदीबाई पारेकर गुरुजी आणि त्यांच्या पत्नी, आपण सर्व उपस्थित असलेले बंधू भगिनी आणि मित्र, आनंदीबाई गावलानी महाविद्यालयातर्फे प्रथम नागपूर गुरुजी रिटायरमेंटच्या शुभेच्छा देतो. आपल्याला सर्वांना माहिती की जीवनात यशस्वी होणे प्रत्येकाच्या पदरात असतंच असं नाही, पण प्रयत्नवादी व्यक्ती कधीच अयशस्वी होत नाही हे सुद्धा आपल्याला माहिती. म्हणूनच गरुडाकडनं बंद घ्या, भरारी मारण्यासाठी सूर्याकडून तेज घ्या, अंधाराचा नाश करण्यासाठी पर्वताकडून निश्चय घ्या, निर्णयावर ठाम राहण्यासाठी काट्यांकडून धार घ्या, अन्यायाचा नाश करण्यासाठी आभाळाकडून विशाल मन घ्या, चुकीला क्षमा करण्यासाठी वाड्याकडून वेग घ्या, वेगाने प्रगती करण्यासाठी आणि नागपूर गुरुजींकडून अनुभव घ्या, जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी. सरांना निवृत्त उद्या होत आहे, त्या उद्याचा दिवस म्हणजे स्वातंत्र्याचं दालन आता समोर आलेलं आहे. या दालनामध्ये प्रवेश करताना आणि पुढील आयुष्य व्यतीत करत असताना त्यांना सुख समाधान मिळावं ही इच्छा व्यक्त करतो आणि निरोगी आयुष्य पुढील असावे यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. धन्यवाद सर. भुईपावडा गावचे सरपंच बाजीराव विश्वासराव या ठिकाणी आपल्या शुभेच्छा देत आहेत. आज या ठिकाणी आमच्या भुईपावडा गावचे सुपुत्र सन्माननीय आमचे लाडके सर नारकर गुरुजी यांचा आज सेवानिवृत्ती सत्कार समारंभ या ठिकाणी अशा भव्य दिव्य अशा मोठ्या गर्दीच्या ठिकाणी हा सन्मान त्यांचा होत आहे. खरं पाहिलं तर आज बऱ्याचशा वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मला वाटलं होतं की त्यांच्या शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनी थोडंसं मनोगत व्यक्त करतील, परंतु आज बघितलं तर सरांचं आज सामाजिक आणि शैक्षणिक आहेच या क्षेत्रामध्ये त्यांनी जे कार्य मोलाचं जे कार्य केलं आहे आणि आज त्यांच्या मित्रांनी जे त्यांचे गुणगौरव केलेलं आहे, वर्णन केलं आहे. मला खऱ्या अर्थानं शरद सर आमच्या गावापुरता मर्यादित असं वाटलं होतं की फक्त त्यांचं कार्य जे गावापुरता मर्यादित आहे, पण आज पाहिलं तर आज सर्व ठिकाणी त्यांचं योगदान आहे. आणि खरं पाहिलं तर आज आमच्या गावच्या धार्मिक कार्य असो किंवा शैक्षणिक सामाजिक कार्य असो या ठिकाणी त्यांचा नेहमीच मोलाचा वाटा असतोच.
आज खऱ्या अर्थानं आज त्यांचं कर्तृत्व आज आम्हाला या त्यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरोखर आम्हाला त्यांचं सामाजिक कार्य कळलं. खरोखर आम्ही आमच्या गावचं सुपुत्र म्हणून त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि आमच्या ग्रामदेवतेला प्रार्थना करतो की त्यांना भावी आयुष्यासाठी त्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो आणि पुढील आयुष्य त्यांना पुढील आयुष्यात त्यांना मान सन्मान मिळो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि भरपूर वेळ झाला आहे त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे एक शिक्षकच करतो. मग तो देशसेवेसाठी आर्मी मध्ये असेल किंवा पोलीस सेवेत असेल, इतर देशाची सेवा करण्यासाठी, सामाजिक क्षेत्रात समाजाची सेवा करण्यासाठी जो सुरुवात करतो, ज्याची जडणघडण होते ते एका प्राथमिक शिक्षकापासून होते. त्यामुळे आमचे काकाच नव्हे तर सर्वच शिक्षक ही देश सेवा करतात, यात काही कमी नाही. त्यामुळे बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मला वाटतं सगळेजण थकलेले आहेत असं मला वाटतंय. असू दे, काही टेन्शन करू नका, सगळ्यांची भाषणं झालेली आहेत आणि मी सुद्धा आवडते घेणार आहे. या ठिकाणी आज शरद नारकर गुरुजींचा म्हणजे आमच्या काकांचा सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी जमलेले सर्वच मान्यवर उपस्थित आपण सर्व आणि आदरणीय व्यासपीठ. खरं तर आमच्या काकांचा हा कार्यक्रम अतिशय घाईत झाला, कारण आता पितृपक्ष सुद्धा सुरू आहे आणि नवरात्री सुद्धा येते. काका खरं तर उद्या रिटायर होणार आहे, परंतु आज आमच्या जयेंद्र काकांनी सांगितलं की हा कार्यक्रम रिटायर व्हायच्या एक दिवस अगोदर केलाच पाहिजे, कारण जवळजवळ हा 5वा कार्यक्रम आहे. जयेंद्र काका बोलले आजचा गाव करून झाल्यानंतर आपण हा कार्यक्रम करणार का, तर हा कार्यक्रम आपण रिटायर व्हायच्या अगोदरच केला पाहिजे. नाहीतर सर्वजण बोलतील की अगदी सर्व तालुक्यातील सर्व शाळांनी सर्वांनी कार्यक्रम केला, पण जे आमचे जवळचे मित्र आहेत त्यांनीच आमचा कार्यक्रम नाही केला. म्हणून जयेंद्र काकांनी मनावर घेऊन परवा दिवशी मी काकांच्या कामासाठी कार्यक्रमासाठी आलो होतो नागवडे येथे आणि त्यावेळी मला सांगितलं की 29 तारखेला कार्यक्रम आहे. मी पुन्हा मुंबईला गेलो आणि पुन्हा सकाळी आलो. तर गुरुजींचा कार्यक्रम सेवानिवृत्तीचा हा आम्हाला वाटतं अजून एकदा जयेंद्र होईल ना. हा, तर शेवटचा अजून 8 जिल्ह्यातली लोक येणार आहेत. जिल्हा म्हणण्यापेक्षा मला वाटलं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा पासून सगळेच येणार आहेत. आता जवळजवळ रत्नागिरीतून सुद्धा आमचे सभापती आलेले आहेत, साताऱ्यातून आमचे कदम सर आलेले आहेत, बाकीचे घाटावरचे बरेचसे लोक आलेले आहेत. सर्वांचे मी आभार मानतो की तुमचं असलेलं आमच्या काकांवरती प्रेम आणि हे प्रेम तुमचं सदैव त्यांच्यावरती असू द्या आणि राहील. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की काका आता आमचे राजकारणात येतील. खरं तर सांगतो, आमच्या काकांनी नोकरी ही कधी नोकरी म्हणून केलेलीच नाही. नोकरी केलेली म्हणजे शाळेत गेलेली नाही असं नाही, शाळेत जायचे, पण नोकरी अशी केली की शाळेतील विद्यार्थी हा एक आपला मुलगा आहे आणि तो भारताचा सुजाण नागरिक घडावा म्हणून तो आपल्या मुलाप्रमाणे त्याला शिकवलं, म्हणून त्यांनी कधी नोकरी केलेली नाही. बरेच जण पगारासाठी नोकरी करतात, पण आमच्या काकांनी कधी पगार बघितला असं काही मला वाटत नाही, कारण आमच्या काकाचा स्वतःचा व्यवसाय बाकीचे आहे, शेती आहे, बाग आहे, त्यामुळे पगारासाठी त्यांनी कधी नोकरी केलेली नाही. आणि त्यांनी आधी सर्वांना माहित असेल, मी काय सांगण्याची गरज नाही, जे जे इथे बसलेले सगळ्यांना माहिती आहे की शरद नारकर गुरुजींना अगदी रात्री 12 वाजता जरी आवाज दिला तरी ते येणार. आणि आता जरी रिटायर झाले तरी ते म्हातारे झालेले नाही, आता ते अजून तरुण झालेले आहेत, कारण त्यांना अजून वेळ भेटणार आहे या अखंड आपल्या गावाची, तालुक्याची आणि सर्व समाजाची सेवा करण्यासाठी. त्यांना देव आमचा गांगोळात अजून चांगली ताकद देवो, अजून त्यांना तरुण बनवू दे, असं या कार्यक्रमानिमित्त बोलतो. आणि कार्यक्रमाला खरं तर उशीर झालाय. तुम्हाला सर्वांना सांगतो की शरद नारकर गुरुजी हे सर्वांच्या सुखापेक्षा प्रत्येकाच्या दुःखात जास्त जातात. याचं सांगण्याचं कारण ज्यांनी अनुभवलेलं आहे त्या प्रत्येकाला माहिती असेल. आता
इथे सांगायला नाही पाहिजे, पण सध्या ज्यावेळी तुम्ही मला सांगितलं हद्दाचा किस्सा की ते एक घर त्यांचं जळलं होतं आणि ते घर जळलेलं असताना कोणी 1000 रुपये कोणी 500 रुपये, पण सर्वांपेक्षा जास्त देणगी आमच्या काकाने दिली होती. मी सर्व लोकांना मदत करतो, मला माहित नव्हतं, मी तिथे काहीच केलं नव्हतं आणि काकांनी सुद्धा मला सांगितलेलं नाही की मी तिथे मदत केली म्हणून. अशी म्हणजे 10 रुपयाची मदत करायची आणि 1000 रुपयाचा गाजावाजा करायचा ही आमची काकाची सवय नाहीये. ज्यावेळी मी त्या ठिकाणी गेलो त्यावेळी तुमचा काका बोर्ड बघितला, त्यावेळी मोठ्या यादीत माझ्या काकाचं नाव बघितलं देणगीदार म्हणून. खरंच खूप अभिमान वाटतो. त्यामुळे मी एवढंच सांगतो, ज्या ज्या लोकांना काही मदत असेल, हे बघा पैशाच्या रूपात काकाने जरी लाख रुपयाची मदत केली नाही तरी आरोग्य विषयक असू दे किंवा सहकार विषयक असू दे त्या ठिकाणी 50 लाखाची मदत करण्याची काकाची आम्ही ताकद आहे. सर्वच गोष्टी पैशाने दिल्या म्हणून होत नाही, परंतु त्या पैशा ठिकाणी एखाद्या हॉस्पिटलला किंवा सहकारात ज्यावेळी 50 लाखाचं काम असतं त्यावेळी त्या ठिकाणी तुम्हाला 50 लाख देऊन ते काम करावं लागतं. ते काका आमचं काम तुमचं फुकट करेल, त्यामुळे ते काम त्यांनी 50 लाख रुपये दिल्यासारखं आहे. तर तुम्हाला या कार्यक्रमाने मी सांगतो, ज्या ज्यावेळी आपल्याला गरज लागेल त्या त्यावेळी सेवेसाठी तुम्ही आमच्या काकांना आवाज द्या. काकांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, ते ज्या ज्यावेळी तुम्ही आवाज द्या त्या त्यावेळी तुमच्या सेवेसाठी हजर राहतील आणि या कार्यक्रमानिमित्त काका तुम्हाला उदंड आयुष्य लाभो असं मी आपल्या गांगोरावांच्या प्रार्थना करतो आणि दुसऱ्या थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या वयातही तेव्हा तुमच्या सुरकुतलेला हा सुंदर चेहरा आज जो फुललेला दिसतोय, मी परमेश्वराला म्हणतो आपला 100वा वाढदिवस इथं आहेत त्यांना तरी साजरा करण्याचं भाग्य मिळू दे. देवाकडे आपण दुसऱ्यासाठी काय मागावं तर एवढंच मागावं. नारकर गुरुजींना विनंती करतो की आपण शुभेच्छा. व्यासपीठावरील मान्यवर आणि माझे सर्वा जयंती रावराणे साहेब, त्यांच्या घराने गेली 30 वर्ष त्यांच्यासोबत राहून त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं घडलेलं आहे. माझी पहिली सुरुवात असलं नोकरीवाडी वयाच्या 18 वर्षे 3 महिने मी नोकरी लागलो. नोकरीला लागलो ते मी माझ्या वडिलांच्या जीवावर नाही, कुठल्या कॅटेगरीच्या जीवावर नाही, माझ्या नशिबाने मी नोकरीला लागलो. तिथं 2 वर्ष नोकरी केली आणि आजोबा म्हणाले की इकडं आता बैल वगैरे आपल्याला सांभाळायला पाहिजे. मी तिकडे नोकरी सोडून आलो आणि इथं 37 वर्ष 9 महिने 36 वर्ष 9 महिने आणि तिकडे 2 म्हणजे अशी माझी 38 वर्ष 9 महिने सरकारी भाषेत नोकरी म्हणतात, पण मी आयुष्यात नोकरी कधी केली नाही. मी मालकासारखी सेवा केली. कुठल्याही शाळेत जाऊ नये, कुणाचंही सुख दुःख असू दे, कोणाच्या औषधाच्या गोळ्या असतील काय असतील, आणि लहान मुलं सुद्धा मला हक्कानं काम सांगतात. त्याच्याबद्दल मला पण बरं वाटतं. तुम्ही सर्वजण आता व्यासपीठावर बरेच मान्यवर आहेत आणि पुण्यावरून, कोल्हापूरवरून, मुंबईवरून आणि आमच्या विशेष म्हणजे मुंबई शिवाजी विद्यापीठाचे प्रशासन अधिकारी माननीय कुलकर्णी साहेब अतिशय साधं, म्हणजे समुद्र कसा तळ्यात कसं पाणी त्याला कळकळत अजिबात नसतो, तर अशा पद्धतीनं आणि आमचे बाबासाहेब आमच्या पत्रकार संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील नाडकर, आमच्या कोर्टातलं अधीक्षक यांनी मला एका कर्जाच्या याच्यावर मी जामीन होतो आणि माझी केस लागली, तर तारीख लागली तर ते माझं नाव म्हणजे काय केलं ते माहिती नाही, पण मला परत तरी जावं लागणार. दुसऱ्यासाठी मी जामीन होतो, त्याची वसूल होत नव्हती. अशोकचे मित्र आहेत मस्तर साहेब आणि खास रत्नागिरी जिल्ह्यातून आलेले सभापती आपले माजी सभापती परशुरामजी कदम आणि माझे हल्ली 5-6 वर्ष साहेबांची आमची ओळख झाली. पूर्वी पण आमच्या गावात ते यायचे, पण ती त्या पद्धतीची ओळख होती आणि असे साहेबांचे अगदी जीवलग माझे मार्गदर्शक. चुकलं तर लगेच मास्तर तुझे चुकतंय, हे बरोबर नाही असं हक्कानं सांगणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आणि माजी सभापती आणि त्यांचे चिरंजीव मनोजी रावराणे विधानसभेचे या प्रमुख आहेत असे कृष्णजी रावराणे साहेब आणि मागच्या ॲक्सिडेंटमध्ये मी साहेब बोलले मी तुम्हाला कशासाठी भेटले होते, ॲक्सिडेंटमध्ये मी इथं काय
त्यांनी सगळं तुमचं ते बघितलेलं आहे. तुम्ही केलेलं सहकार्य मला बोलले मास्तर ही गाडी यांना गाडीत बसव पहिलं, नंतर मी बघतो काय करायचं ते. जरा तिला ती शोधत होते बरं काय कोण आहे कोण नाही, काय नाही कोण नाही, हा मास्तर आहे म्हणलं काय नाही. म्हणजे एखादं काम करण्याची कसं कौशल्य असतं तर ते आणि एखाद्याला सहकार्य कसं करायचं असतं ते त्यांच्याकडनं मी सामाजिक कार्य केले. आणि तुम्ही सगळेजण सामाजिक राजकीय, पण माझं सगळ्यात जास्त सहकारामध्ये माझं मी 30 वर्ष काम करतो. सहकारामध्ये कुठलेही काम असू दे. मी आता चेअरमन मला आमच्या भाऊजींमुळे मी संचालक झालो त्याचे नाव घेतलं. आणि माझे ज्यांनी मला घडवलं चुकलो म्हणजे मी मगाशी तुम्हाला मी उभं राहिलो की मी विसरतो. माझे देसाई गुरुजी, माझे गुरुजी की जे मला आमच्या गौतम लांबे मी एका शाळेत होतो त्यावेळी मला म्हणायचे शरद हे 500 रुपये घे परीक्षा देऊन ये. पण मी काय त्या परीक्षेला कधी गेलेलो नाही. तांबे गुरुजी गेले झाले गौतम लांबे त्यांच्याबरोबर. असे माझे म्हणजे वडिलांपेक्षाही माझ्या वडिलांचेही मार्गदर्शक आणि मी प्रथम त्यांना वंदन करतो. त्यांचा एवढा मला पाठिंबा असायचा शाळेत अक्षर त्यांच्यामुळे सुद्धा माझं सुधारलं कारण तेच हजेरी लिहायचे. आणि जर कधी अशी घडी पडली कोपऱ्यावर तर माझं काही खरं नव्हतं. असं कुठलेही पान तुमचा का मला एकदम रेषेत आणि कलात्मक सौंदर्यात्मक दृष्टी असणारे देसाई गुरुजी की ज्यांनी खरोखर आमच्या घराण्यावर म्हणजे असे जरी चुकतात आहेत असं सांगितलं तर बऱ्याच जणांनी जे आमच्यावर प्रेम केलेलं आहे ते बोलायला गेलं तर मला वाटतं 5 तास सुद्धा होणार नाही. आणि वयाच्या 95व्या वर्षी ते आता या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत. बरोबर पण त्यांच्यासाठी वाजवा म्हणजे काय होईल तुम्हाला पण त्या 95कडे जाता येईल म्हणून. तर असे माझे गुरुजी त्यांना मी कधी विसरू शकत नाही. आणि तुम्ही इतक्या लांबून सगळेजण सगळ्याच स्तरात माझी विद्यार्थ्यांनी मला फोन केला होता. अरे म्हणलं बाबा येऊ नका आम्ही गाडी पाठवतो नको. आणि आज तो सणाचा दिवस आहे त्यावेळी सुद्धा. पण आता काय बोललो आमचं 4 तारखेला ठरलं होतं पण आमचे सर्व आप्पा ते पण इकडं माझ्या कार्यक्रमासाठी आले होते. ऍडजस्टमेंट करून अशा पद्धतीचा आणि बरोबर चांगला सुट्टीचा दिवस. सुनील चव्हाण सुद्धा आमचे म्हणाले की शरद रविवारचं घेऊया. तर खरोखर आणि सामाजिक सहकार राजकीय मी काय बोलणार नाही फक्त राजकीय एवढं सांगेन कुठल्याही ग्रामपंचायतची सहकाराची कुठली निवडणूक आली ती माझी बदली ठरलेली असायची. म्हणजे मी काहीतरी बोलला मदत केली म्हणून बदली, मी तक्रार केली म्हणून बदली. म्हणजे इलेक्शन आणि मी बदलीसाठी ठरलेलं असायचो. परंतु राव राणे साहेब असल्यामुळं मला कुणीही कधी धक्का लावण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यांच्या बदल्या आपल्या पद्धतीने त्यांनी आपल्या मनाने केल्या. पण मला 38 वर्ष 9 महिन्यात कुठेही बोली घेऊन राहण्याचा योग आलेला नाही. मी घरातली ताजी भाकरी खाऊन शाळा सांभाळली. आणि माझं काही टायमिंग नाही. शाळेत आता चिंचवली सारख्या शाळेत मला म्हणायचे गुरुजी दिवसाच्या आम्हाला काही मिटिंगला वेळ नाही, रात्रीचं आपण संध्याकाळी बघूया. म्हणलं आता मला काय फरक पडतो आता तुम्हालाच खर्च आहे 100-500 रुपयाचा. आता कोणतं कापायला लागेल मला जेवण करायला लागेल मी घेतो मिटिंग मला काय मी आपण झालो त्यावेळी. म्हणजे आणि सगळ्यांना लहान मुलं असू दे आणखी कोण असू दे मला कसलाही फरक वाटत नाही. आणि मी कोण आहे तेही मला काही लक्षात येत नाही. मी एक माणूस आहे. माझ्यात सदानंद महाडिक म्हणून एक शिक्षक होते आमच्याकडे शिकवायला भुईमोड्याला. त्यांनी एक सुविचार घेऊन ठेवला होता तो आता माझ्या डोळ्यासमोर दिसतोय निळ्या अक्षरात मोठा अक्षर होता एवढा. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. आणि कुठे मी काही बोलत नाही. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं ते विषय मिळतो सगळ्या ठिकाणी असं मला वाटतं. आणि प्रत्येकानं प्रत्येकाच्या सुखदुःखात आनंदात सहभागी व्हावं. आणि मग तो एक वेगळ्या प्रकारचा आनंद असतो. पण जरा लांब बघावं लागतं. जवळ पायाखाली बघून त्या गोष्टी होत नाहीत. माझे वर्गमित्र आमचे पाटील मनोहरजी मोरे सुद्धा आलेले आहेत, सरपंच सुद्धा आलेले आहेत. आणि ते सर्व मित्रांनी आता मला सांगितले आणि ज्या ज्या शाळेत मी काम केलंय त्या त्या शाळेत मला गुरुजी तुमचा निरोप समारंभ करायचा. अरे हो म्हटलं करूया. नाही तुम्ही बदली झाली त्यावेळी पण तुम्ही आलात नाही. मी तुम्हाला शपथ सांगतो कुठेही बदली झाली त्यावेळी मी निरोप समारंभाला गेलेलो नाही. मला वाटतं हा शेवटचा आहे. आमच्या पाताळे सरांनी सुद्धा त्याच्यात मी त्याला म्हणत होतो की निरोप
पगार वगैरे काय नको, कोणाला कळता का म्हणे मी नोकरीत आहे की रिटायर झालोय. हा तर नाही म्हणजे ते कसं करायला लागतंय त्याच्यात म्हणजे म्हणून हे जे म्हणून नाही आमच्या संस्थेनं आता एवढा रावणाने समाजाने माझ्यावर विश्वास टाकलाय, सर्व कॉलेजच्या ह्याच्यावर वगैरे घेतलंय. माझी एवढी योग्यता आहे मला वाटत नाही. फक्त मी त्यांना वेळ देणं, प्रामाणिक राहणं, सांगतील ते काम विमाने एकबारी करणं हे आमचं महत्वाचं काम आहे. आणि ह्या सर्व क्षेत्रात ज्यावेळी ज्यावेळी आपण काम करत असतो तर जीवनात प्रत्येकाला आनंद पाहिजे असतो. आणि आनंद निर्मितीची जी खाण आहे ते आपलं मन आहे. आपण किती खातो, आपल्याला किती लोक काय बोलतात, आपल्यावर किती प्रसंग येतात. आता बघा डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडल्यामुळे होत नाही, डायबिटीस होतो. तसं आपल्याला समोरच्यानं बोललेलं पचवता आलं पाहिजे, समोरच्यानं दिलेलं काय असेल ते स्वीकारता आलं पाहिजे. आणि असं केल्यावर मी काय तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी नाही, म्हणजे तुम्ही पण माझ्यापेक्षा बुजुर्ग आहेत. आता कॉलेजचे आपले काकडे सर आहेत, आमच्या कॉलेजचे प्राचार्य आणि सगळा शिक्षक स्टाफ, सगळे कुटुंब सगळे आहेत. आणि या सर्वांनी जो माझा इथं शुभेच्छा मला देण्यासाठी उभे आहेत, बसलेले आहेत, ते सर्वजण आलेले ज्या कार्यक्रमाला, त्यांना खरोखर मी धन्यवाद देतो. आणि असंच माझ्यावर तुमचं सातत्य प्रेम राहू दे. आणि आमच्या कुटुंबियावर, माझ्या कुटुंबियात सुद्धा आता मला सेवा करण्याची जी संधी मिळते ते माझे बंधू अशोक नारकर, कधी कुठलाही पेशंट असू दे, अरे असू द्या नंबर तिथे काय कोण आला, अरे असू दे असू दे. आता त्या हॉस्पिटलचे मला वाटतं रासन सर आहेत आणि बाकीचे पण डॉक्टर साहेब आलेले आहेत. त्यांना माहिती आहे जरी वैभववाडीतले एखादा पेशंट आला तर त्याला माहिती आहे या अशोककडे जाण्यापेक्षा अगोदरच आपण बंदोबस्त करूया. नाहीतर ते सांगतात की म्हणजे काय त्यांची तक्रार म्हणून नाही, पण ज्यावेळी आम्ही एखाद्याची जबाबदारी घेतो पेशंटची, त्यावेळी डॉक्टर तिथं ते काम करतात. त्यामुळे त्यांचं बरंचसं हलकं होतं. आणि दुसऱ्याचं समाधान किंवा दुसरा दुःखातून बाहेर निघाला की आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो, तो त्याच्यापेक्षा भारी असतो. आणि म्हणून अगदी ठरवून आमची समाजसेवा होत नाहीये, आमची समाजसेवा ठरवून होत नाही, सहजासहजी. आता सुद्धा कोणालाही सांगता येत नाही की बाबा मी ओरडलं जातो, परत एखादं काम मिळालं दामोदरी मला कुठं जाऊ दे, काही सांगता येत नाही. म्हणून आमच्या गाडीत सुद्धा कोण बसत नाही, कारण आणि जरा जर जायचं असलं 2 वाजता तर आम्ही 4 वाजता पोहोचतो, कारण वाटेल आमची कामं असतात. हा भेट जातो. आणि माझ्यावर लोकांचे प्रेम करणे, त्यांनी मला बघितलं की कसं काय हे असं करतात. पण त्यांनी एवढं निरीक्षण केलं की शरद नारकरची कुठली एजन्सी नाही, काय बिझनेस करत नाही, काय पैसे कमवत नाही, म्हणजे बाहेर शाळेच्या बाहेर, आणि त्याच्यासाठी कोण वेळ देत नाही. तर हा काय म्हणणार कोणतरी पेशंट घेऊन गेला असेल, कोणतरी काहीतरी भानगड झाले असतात, आणि हे संपूर्ण. आणि अशा पद्धतीनं हे सगळं तुम्ही मला जे काही सहकार्य केलं, असल्याचे पण माझ्या कुटुंबाची पण लोक आलेले आहेत, चिंचोलीचे आहेत, कोलप्याचे आहेत, कुसूरचे आहेत, आणि सर्वजण तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. जर तुमचं नाव चुकून राहिलं असेल तर ते मला माफ करावं. आणि सहकार क्षेत्रात जे मला जास्त योगदान दिलं ते आमचे शिवकर सरांनी दिलं आहे, आमचे भाऊजी आहेत, सगळे नातेवाईक. मी कुठलंही काम काढलं तर त्यांचा मदतीचा, शब्दाचा, आर्थिक मदतीचा, असा सर्व हे असतो, सर्व पाठिंबा असतो. आणि हे सगळंच काय मला मी बोललं असं वाटत नाही. काय राहिलं असेल तर तुम्ही समजून घ्या. माझे वर्गमित्र मुंबईवर आणले भूषण मोरे सुद्धा खास मुंबईवरून कालच गेले, ते गडबडला त्यांचे काही पाहुण्याचे होतं आणि परत आणि बसले आले, आणि ते पण इथं आले. त्याचे सर्वांचे आभार मानून रावण कुटुंबियांचे आणि माझ्या संस्थेचे सर्व शिक्षक यांच्या आणि सर्व शिक्षक मंडळीचे आभार मानून मी माझं लाभलेलं जे मनोगत आहे ते संपवतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे तो फक्त आमचे मित्र जयेंद्र गवराणे आणि आमचे दुसरे मित्र शरद नारकर यांच्यासाठी. मी जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे, पण मी कुठल्याही अन्य कार्यक्रमाला कधी गेलेलो नाही. पहिली गोष्ट अशी आहे की एखाद्या शिक्षकाच्या सत्कारासाठी इतक्या प्रमाणात लोक जमले आहेत हे माझ्या 35 वर्षाच्या पत्रकारितेत मी पहिल्यांदा बघितलं. कारण अनेक कार्यक्रम होतात, अनेक राजकीय सभा होतात, अनेक सामाजिक कार्यक्रम होत असतात,
पण एका शिक्षकाच्या सेवानिवृत्तीसाठी इतक्या प्रमाणात लोक जमले आहेत असं मी बघितलेली पहिली वेळ आहे. खरं तर शरद नारकर सर यांचा आणि माझा 30-35 वर्षाचा संबंध आहे. कारण ते पतपेढीचे अध्यक्ष होते. शिक्षकांच्या पतपेढीच्या संदर्भात, शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात अनेक वेळा त्यांची आणि माझी भेट झाली. आणि त्यानंतर आमचे मित्र दुसरे अगदी जिगरी दोस्त आहेत जयेंद्र रावराणे, आणि त्यांच्यानंतर त्यांची आणि आमची सातत्याने भेट होत होती. आणि अशाच भेटीतून हा आजचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि त्या कार्यक्रमात मुद्दा म्हणून मी कुडाळहून इथे उपस्थित आहे. आमचे दुसरे जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब खडप्पर इथे उपस्थित आहेत. आमचे रवी गावडे, आमचे वैभववाडी तालुक्याचे पत्रकार, आमचे संघटनेचे समालोचक कपिल कदम आणि सर्व त्यांना मान्यवर. खरं तर इथे शिक्षक कमी असतील पण त्यांना मानणारे लोक इथे जास्त आहेत. आता मगाशी रावराणे साहेबांनी सांगितलं की त्यांनी राजकारणात जाऊ नये म्हणून ते पहिल्यांदा त्यांचा बंदोबस्त केला. पण खरं तर सगळ्यांना माहिती असेल की शरद नारकर सरांचा रिमोट कंट्रोल इथेच आहे, तुमच्या समोरच आहे रिमोट कंट्रोल. त्यांनी सांगितलं तर ते राजकारणात जाणार, त्यांनी सांगितलं तर ते सामाजिक कामात जाणार. आता रिमोट कंट्रोल जयेंद्र रावराणे आहे आणि त्यांनी सामाजिक क्षेत्रात राहावं, राजकारणात जाऊ नये म्हणून त्यांनी पहिला बंदोबस्त केला. आपल्या संस्थेमध्ये त्यांना अडकवून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे शरद नारकर राजकारणात गेले तर हे जयेंद्र रावराणेपेक्षाही प्रगतशील होती याची भीती करायची त्यांनी राखली असणार. आणि शरद नारकरांना त्यांनी आपल्या संस्थेत अडवलं असं मला तरी वाटतंय. असो गमतीचा विषय असो, पण खरंच शिक्षकांनी सामाजिक काम करताना थोडीशी राजकीय पार्श्वभूमी ठेवू नये या मताचा मी आहे. नारकर सरांनी राजकीय भूमी कधी ठेवली नाही. सामाजिक काम, शैक्षणिक काम, विद्यार्थ्यांच्यावर संस्कार ही पहिली पायरी आहे. कारण विद्यार्थ्यांना घडवणं हे शिक्षकाचं काम आहे. आम्ही सुद्धा मोठी संस्था चालवतो. बांधासारखी बांधा नोबारे शिक्षण संस्था ही तोरसकर घराण्याची आहे. तशी जयेंद्र रावराणे आणि रावराणे कुटुंबाने ही त्यांची मोठी संस्था उभी केली. तशी तोरसकर कुटुंबाने बांधा नोबारक आणि त्या पट्ट्यातल्या ज्या 12 शैक्षणिक संस्था आहेत त्या आपल्या तोरसकर घराण्याने उभ्या केल्या. आमचे आजोबा जे तोरसकर म्हणून जे पहिले आमदार होते दादरला, त्यांनी एक शैक्षणिक संस्था इथे उभी केली बांधासारख्या ग्रामीण भागात. आणि रावराणे कुटुंबाने वैभववाडी सारख्या या ग्रामीण भागात शैक्षणिक संस्था उभी करली. यामध्ये उद्देश हाच होता की ग्रामीण भागातल्या मुलांना शैक्षणिक पाठबळ मिळावं, शिक्षणासाठी अन्य ठिकाणी जाऊ नये आणि इथले इथे शैक्षणिक कार्य मिळावं, चांगलं शिक्षण मिळावं. आणि या इराद्याने जयेंद्र रावराणे असणे, त्यांचे बंधू असणे, सर्वच रावराणे कुटुंबाने वैभववाडीतल्या लोकांनी ही शैक्षणिक संस्था उभी केली. आणि अशा शैक्षणिक संस्थेमध्ये आता शरद नारकर काम करणार आहे. मुळातच ते शिक्षक असल्यामुळे या सगळ्या शैक्षणिक कामाचा त्यांना चांगला अनुभव आहे असं मला वाटतं. आणि या शैक्षणिक कामातून त्यांनी एवढं मोठं प्रेम मिळवलं आहे असं मानण्यातलं मी आहे. मी अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम बघितले. शिक्षकांच्या प्रती आज फारशी लोकांमध्ये भावना कमी झालेली आहे. पण नारकर सरांबद्दलचं जे प्रेम आहे ते प्रेम इतकं आहे की माझ्यासारखा एक पत्रकार, आज मी पत्रकार म्हणून नाही पण एक प्रेमी म्हणून त्यांच्यासाठी इथे आलेलो आहे. अध्यक्ष जिल्हा पत्रकार संघाचे करायची त्यांनी मला अखेर शपथ दिली आहे. पण मी एक त्यांचा प्रेमी म्हणून कुडाळमध्ये आलेलो आहे. आणि आमचे पत्रकार मित्र इथे आलेले आहेत. त्या सर्वांच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. चांगलं दीर्घायुष्य त्यांना इच्छितो आणि भविष्यात त्यांनी सामाजिक कामात चांगलं योगदान द्यावं आणि त्यांचं कार्य असंच पुढे जावं म्हणजे शुभेच्छा देऊन मी माझे कार्यक्रम शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.